अजूनही जर कोणाला या खेळामध्ये सहभागी व्हायचं असेल तर त्यांनी कृपया त्वरित संपर्क साधायचा आहे। अजूनही नाव नोंदणी सुरू आहे, कोणतीही प्रवेश फी याच्यासाठी आयोजकांनी ठेवलेली नाही। नमस्कार। आई देवी माहुलीचा कृपाशीर्वाद घेऊन आणि समस्त शिरोडावासियांना सस्नेह नमस्कार। मी आता इथे उभी आहे ती या कार्यक्रमाची थोडीशी पार्श्वभूमी सांगण्यासाठी। खरं तर शिरोडा हा आमच्यासाठी एक असा गाव की जो एक सुंदर गाव आहे, समुद्रकिनाऱ्याच्या काठी गाव आहे। आम्ही या शिरोड्याच्या बाजारपेठेमध्ये येण्याचा प्रसंग खूपच क्वचित आलेला होता। अनायासे असंच त्या दिवशी आम्ही इथे अरविंद साडी सेंटरचा एक सेल लागलेला होता आणि आमचे एक प्रायोजक आहेत या कार्यक्रमाचे, अरविंद साडी सेंटर, त्यांना भेटण्यासाठी म्हणून इथे या माऊली मंदिराच्या प्रांगणात आलेलो होतो आणि सहजच तिथे विषय झाला की नवरात्रामध्ये इथे माऊली मंदिराच्या प्रांगणात देखील कार्यक्रम अनेक होत असतात, तर आपण इथे का घेऊया नको होम मिनिस्टर हा कार्यक्रम। आणि हा जेव्हा विचार आला तेव्हा तिथेच विचारलं की बाबा या गावचे या देवस्थानचं जर हा कार्यक्रम घ्यायचा असेल तर देवस्थानचे कोण अध्यक्ष वगैरे आहेत। आम्हाला एक नाव सांगितलं गेलं की राजन शिरोडकर आहेत, त्यांना भेटा, ते या मंदिराचे विश्वस्त आहेत किंवा पदाधिकारी आहेत। आम्ही त्यांच्या त्या बहुतेक शिरोडा बाजारपेठेमध्ये हनुमान कोल्ड्रिंक हाऊस आहे तिथे आम्ही गेलो आणि त्यांना आम्ही संक्षिप्त स्वरूपामध्ये या कार्यक्रमाची थोडीशी कल्पना दिली की बाबा आम्ही हा होम मिनिस्टर कार्यक्रम आमच्या कोकणसाद लाईव्ह या चॅनलमार्फत करत असतो आणि आपण वर्षभरामध्ये अनेक वेळेस बघतो की पुरुषांसाठी अनेक कार्यक्रम होत असतात, अनेक नाटकं होत असतात, दशावतारी नाटकं होत असतात, सामाजिक नाटकं होत असतात, भजनाच्या जुगलबंदी होत असतात, भजनाच्या स्पर्धा होत असतात, परंतु महिलांसाठी निखळ आनंद देणारा कार्यक्रम हा वर्षभरामध्ये क्वचितच होत असतो। नाही म्हणायला फक्त आता पूर्वीच्या काळी फुगड्या वगैरे हा कार्यक्रम बऱ्याच वेळेस चालत असे, आता फुगडीला देखील एका इव्हेंटचं स्वरूप आलेलं आहे, परंतु त्यामधून एक पारंपरिकता आपल्याला दिसून येते। परंतु होम मिनिस्टर हा कार्यक्रम असा आहे की त्यामध्ये महिलांच्या कलागुणांना वाव दिला जातो, त्यांना 1 ते 1.5 तास अत्यंत निखळ आनंद होईल अशा पद्धतीचे खेळ या कार्यक्रमामध्ये घेतले जातात आणि या 1 ते 1.5 तासामध्ये त्या महिलेला जी ऊर्जा मिळते ती निश्चितच पुढची 1 वर्षभर पुरणारी असेल याची मला पूर्णपणे खात्री वाटते। या संपूर्ण मी आता बघते, ज्यावेळेस आम्ही इथे आलेलो होतो साधारण 8:30 पावणे 9च्या दरम्यान, त्यावेळी ह्या प्रांगणामध्ये कुणीच नव्हतं। एक काही महिला त्या देवळामध्ये 5-6 महिला बसलेल्या होत्या। माझ्याबरोबरचे जे सहकारी आहेत ते म्हणत होते की नक्की इथे कार्यक्रम आहे ना। तर साहिल, तुला सांगावंसं लागेल की आता बघ ही गर्दी आणि इथे कार्यक्रम आहे की नाही हे आता तूच सांग। ही जी गर्दी बघितली आणि आम्हाला खरंच खूप आनंद झाला, कारण कोकणचं नंबर 1 चॅनल कोकणसाद लाईव्हच्या मार्फत शिरोड्यामध्ये असा जाहीर कार्यक्रम प्रथमच होतोय। नाही म्हणायला आम्ही काही वर्षापूर्वी याच देवीच्या प्रांगणामध्ये या हॉलमध्ये तुमचं व्हिजन आमचं मिशन हा कार्यक्रम आम्ही घेतलेला होता आणि त्याच्यामध्ये आम्ही डोळ्याच्या ऑपरेशन्सचा एक कार्यक्रम तो होता आणि अनेक लोकांची इथे डोळ्यांची तपासणी केलेली होती आणि त्यातून काही गरजूंना आपण चष्म्यांचं देखील फ्री दिलेले होते आणि ज्या गरजूंना मोतीबिंदूच्या ऑपरेशनची आवश्यकता होती त्या रुग्णांचं मोतीबिंदूचं ऑपरेशन देखील केलेलं होतं। त्याच देवीच्या प्रांगणामध्ये आज पुन्हा एकदा आम्ही हा होम मिनिस्टरचा कार्यक्रम घेऊन येतोय आणि हा नारी शक्तीचा जागर असाच सुरू आपण अविरतपणे ठेवूया। आज अष्टमीची रात्र आहे, अष्टमीची रात्र ही जागराची रात्र असते आणि या होम मिनिस्टरच्या जागर
सागरातून आपण या तमाम महिला भगिनींना त्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी निश्चितच त्यांना प्रोत्साहन देऊया, त्यांना एक स्फूर्ती देऊया आणि ही ऊर्जा, ही माऊली मातेची ऊर्जा त्यांच्यासोबत सदैव पाठीशी असेल असं मागणं मागूया. मी इथेच थांबते आणि हा कार्यक्रमाची सूत्रसंचालन आणि आमचे लाडके भाऊजी बाळू वालावलकर यांना मी विनंती करते की या कार्यक्रमाची धुरा त्यांनी पुढे अशीच सुरू ठेवावी. एक ते 10, 1 2 3 4 5 6 7 8 9 10. या, घाबरू नका आणि लाजू पण नका. लाईव्ह कार्यक्रम आहे, थोडा पुढे पाठी होत राहणार. जरा जोरदार टाळ्या वाजवा यांच्यासाठी. टाळ्या मात्र तुमच्या कमी पडता कामा नये हा. स्पर्धकांसाठी, माझ्यासाठी नव्हे. माझ्यासाठी एकही टाळी वाजवायची नाही, परंतु स्पर्धकांसाठी टाळ्या झाल्या पाहिजेत. काय काय करतात ते बघा पुढे आणि काय गंमत येणार, काय मजा येणार बघा स्वतःच्या डोळ्याने मी सांगण्यापेक्षा. स्पर्धक क्रमांक 1 ते 10. अजून कोणाला सहभाग घ्यायचा आहे? जरा म्युझिक खाली ठेव. नाही ठेव, बॅकग्राऊंड ठेव. अजून कोणाला सहभाग घ्यायचा आहे? जरा पटपट घ्यायचं असेल तर इथे येऊन बॅच मात्र घ्या. एकदा कार्यक्रम ची पहिली फेरी शेवटच्या फेरीपर्यंत आली की मात्र कोणाला भाग घेता येणार नाही. मग मनात असून सुद्धा काही करू शकत नाही. मग पुढच्या वर्षी लक्षात आलं? अजून कोणाला सहभाग घ्यायचा आहे? परत विचारतो, कोणाला सहभाग घ्यायचा आहे का? आणि बाकीच्यांनी स्पर्धकांनी बसून घ्या, नाही तर इकडे समोर वगैरे बसा, खूप वेळ लागणार हो. आमचा कार्यक्रम साधा सोपा नाही. आणि परत तुमच्या मंडळाकडून सरप्राईज आहे. श्रीदेवी माऊली पंचायत देवस्थान शिरोडा यांच्याकडून एक सरप्राईज आहे तुमच्यासाठी. सांगू अगोदर सरप्राईज की नंतर सांगू? आधी नको, भाग सगळे देतील भाग घ्यायला. मग राहिलो सकाळपर्यंत इथे. ओके, तुम्ही लाजू नका, क्रमांकाने उभे राहा जरा. 1 2. ओके बरोबर, लाजायचं नाही अजिबात. ओके, बेस्ट ऑफ लक. साहिल, सुस्वागतम. स्वय असुनी ब्रह्मवतार, कणकवलीत बैसुनी दिगंबर, स्वतःसी म्हणवी भालचंद्र, अशा परमहंस भालचंद्र महाराजांच्या चरणी नतमस्तक होतो. आई माऊलीच्या चरणी साष्टांग दंडवत अर्पण करून परस्थितीला माते समान समजा अशी ज्या राजाने शिकवण दिली, आपल्या सगळ्यांचा लाडका राजा छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून आजच्या या कार्यक्रमाची सुरुवात करतोय. मॅडमांनी मगाशी सांगितलं, आमचे संपादक मॅडम आहेत त्या. कोकणसाद लाईव्ह या नवरात्र उत्सवातला सलग 10वा कार्यक्रम या शिरोडाच्या व्यासपीठावर आपण संपन्न करतोय. आणि हा संपन्न करत असताना एवढा अभिमान वाटतो. तुमची झालेली प्रचंड गर्दी आणि जवळपास 3,66,000च्या बाहेर त्यांचे सबस्क्रायबर या चॅनलचे. एवढा मोठा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्ह आहे. जगामध्ये, देशामध्ये म्हणत नाही आम्ही, जगामध्ये कुठे पण लिंक पाठवा, तिथे तिथे तुम्ही दिसणार या कार्यक्रमाच्या माध्यमातून. कारण आमचे सबस्क्रायबरच तेवढं आहे, जवळपास 3.5 लाखाच्या बाहेर. आणि म्हणून या कार्यक्रमाची सुरुवात करतो. कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्ह आज शिरोडा गावामध्ये आहे. अनेक गावांचा दौरा करत असताना, सिंधुदुर्गाचा दौरा करत असताना आज शिरोडा गावी येऊन थांबलं. आजच्या या कार्यक्रमाची सुरुवात करतोय. या कार्यक्रमाचं सौजन्य आहे, प्रथम क्रमांकाला मिळणार आहे सोन्याची नथ. गेली कित्येक वर्षाची विश्वासाची परंपरा बेलवलकर ज्वेलर अर्थात दीपक बेलवलकर यांच्याकडून प्रथम क्रमांकाचं पारितोषिक आहे सोन्याची नथ. द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक आहे अरविंद साडी सेंटर यांच्याकडून एक आकर्षक पैठणी आहे, गांधीनगर कोल्हापूर यांच्यावरती पैठणी आहे. आणि तृतीय क्रमांकाचं पारितोषिक आहे कृपा हेअर टॉनिक, आपले केस बनवा मुलायम आणि सुळसुळीत. अशी 3 पारितोषिक. कोण विजयी होतो, काय होतं बघा. तर या 10 स्पर्धकांसाठी जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे, जोरदार. ओके. आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये लाईव्ह कार्यक्रम आहे. या लाईव्ह कार्यक्रमामध्ये सांगतो
सिंधुदुर्गात अनेक भाऊजी झाले, आज गल्लोगल्ली भाऊजी झाले आहेत, होय ना? होय की नाही? गल्लोगल्ली भाऊजी आहेत. आमच्या कणकवलीत जवळपास 3-4 कार्यक्रम चालू आहेत. गल्लोगल्ली भाऊजी आहेत. पण सगळ्यांचे लाडके भाऊजी कोण? मोठ्याने सांगा, मोठ्याने. हां, आदेशजी बांदेकर साहेबांसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे, कारण त्यांना मी विसरणार नाही. मूळ संकल्पना झी मराठी आणि त्याचे अँकर निवेदक आदेशजी बांदेकर साहेब, ज्यांनी घरोघरी प्रत्येकाच्या खोलीमध्ये हा कार्यक्रम नेऊन ठेवला. आणि त्याने एक संकल्पना दिलेली आहे, ती आम्ही संकल्पना मागाशी बोललो मंडळाशी. त्यांच्याकडून ते सरप्राईज, ती संकल्पना आणि तुमच्या मंडळाचं सरप्राईज असं दोघं त्यांना एकत्र केलेलं आहे. ते सांगतो आम्ही काय ते, आज एवढं सांगणार नाही. तर त्यांच्या दिशेने त्यांनी सांगितल्याप्रमाणे या कार्यक्रमाचा ट्रॅक थोडासा आम्ही बदललेला आहे. बघा पुढे पुढे काय मजा येईल. तर त्यांच्याच जो पहिला होम मिनिस्टरचा कार्यक्रम होता बांदेकर साहेबांचा, त्या ह्यानेच तो कार्यक्रम चालणार. ओके, तर त्यांची पहिली फेरी म्हणजेच नाव घ्या नाव आणि इंट्रोडक्शन फेरी म्हणजे ओळख फेरी. जोरदार टाळ्या करूया, स्वागत करूया स्पर्धक क्रमांक 1. या, घाबरू नका, तुमचं नाव सांगायचं आहे हां, आणि उखाणं घ्यायचं आहे चान्स. ओके, हां. इथे मला मदतनीस कोण आहे? मदत करण्यासाठी कोण आहे? हां, मंडळाचे कार्यकर्ते. कोणीतरी एक द्या पहिला, नंतर 2 द्या. या कोणतरी. हां, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. तुमचं नाव सांगायचं आहे आणि उखाणं घ्यायचं आहे. ओके, स्टार्ट. घाबरू नका, लाजायचं मुळीच नाही. आणि सुरुवातीलाच सांगतो, जेव्हा 100 स्पर्धक सहभागी होतात तेव्हा 3च बक्षीस आहे. 97 जणींना थांबावं लागतं, एका दोघांना नाही. किती? 97 जणींना. त्याच्यामुळे स्पर्धा म्हणून खेळू नका. बांदेकर साहेबांनी सांगल्याप्रमाणे विरंगुळा म्हणून खेळा. ओके, नाव. सौ अंकिता साईश नाटेकर. उखाणं घ्याल, घ्या. संसार आहे दोघांचा, दोघांनी तो सावरायचा. संसार आहे दोघांचा, तो दोघांनी मिळून सावरायचा. अंकिताने केला पसारा, तर साईशरावाने तो आवरायचा. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. साईशराव आलेत का? इकडे इकडे. साईशराव आलेत. हां, ओके, आले असेल नाव उखाणं घेऊन ते पळणार. पसारा त्यांना आवरायचा आहे ना. हान मॅजिक बॉक्स रितेश इथे थांबा. खूप काय काय आपल्याकडे. कार्यक्रम 2 तासाचा आहे हा ना. या चिठ्ठीमध्ये जे आहे, 1 मिनिट माझ्याकडे, या चिठ्ठीमध्ये जे आहे ते तुम्हाला कॅरेक्टर करावं लागेल. ओके, वा सुंदर. तुमच्यासाठी आहे नृत्य करायचं आहे, डान्स. विद्देश म्युझिक देईल, त्याच्यावर नृत्य करायचं आहे. सोपं आहे, नृत्य करायचं. आपल्याला काय गुण काय असतील ते मॅडम देतील, कारण या संपूर्ण स्पर्धेला परीक्षक बसवलेले आहेत. हां, विद्देश ते देणार मॅडम. मार्क आहेत, गुण आहेत, तर किती आहेत ते मॅडम ते म्युझिक. विद्देश एखादा हात वळू शकतो का? त्यांना ऐकायला यायला पाहिजे. ओके, स्टार्ट. आता सुरू. आपल्याला स्पीकर कशाला पाहिजे? सुरू. गुण आहेत, हा गुण आहेत. नृत्यच करायचं या गाण्यावर. जमेल? जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे, असं काय नाही आहे. तुम्हाला जमत असेल तर करा, पण गुण आहेत. गुणामध्ये तुम्हाला 0 गुण मिळणार. या, स्पर्धक क्रमांक 2. कारण सरप्राईज मोठा आहे बाबा मंडळाच्या वतीने, सांगतो नंतर. ताई नाव? संतोषी प्रभाकर परब. उखाणं. गळ्यातले मंगळसूत्र सौभाग्याची खूण, गळ्यातले मंगळसूत्र सौभाग्याची खूण, प्रभाकर रावांचे नाव घेते थोरले परबांची सून. वा, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. घ्या आवाज आहे. क्राऊड तुमच्या बाजूने आहे असं वाटतं सुरुवातीपासून. घ्या ना, क्राऊड जोरदार आहे तुमच्या बाजूने. सदस्य ग्रामपंचायतीला उभं राहिलं तर येणार नाही निवडून नक्कीच. वा, सोप्पं आहे. तुम्हाला मासे विकायचे आहेत, मासे. ॲक्टिंग करू नका, फक्त डायलॉग मारलात तरी त्याला. मासे कसे विकतात? मासे घेऊन येतात बघा सकाळी सकाळी आमच्याकडे येतात कणकवलीत. त्याला 8 वाजले काय सुरू त्यांचं मासेवाला. हां, कसे विकतात मासे सांगा, मी धरतो माईक. मासे विकायचे आहेत, मासे. तर दुसरा माईक आहे.
मासे विकायचे आहेत. हां सुरू. ते काही डायलॉग मारायचा, ॲक्टिंग करायची गरज नाही. सुरू. जवळ घ्या माईक. सुरू. मासे कसे विकतात? सकाळी सकाळी ते येतात ना मासे घेऊन घरी, कसे विकतात? केवढा क्राऊड आहे बघा तुमच्या बाजूने. बरं झालं ते त्यांच्यावर लाईट नाही मारले ते. हां मासे होय, मासे ताजे ताजे मासे. मोठे नाही, माईक जवळ धरा. गुण आहेत हा मॅडम, असं नाही आहे, गुण आहेत त्याला. मासे होय गे, मासे ताजे आहोत. हां कसले कसले मासे आहेत ताई? मासे कसले कसले आहेत तुमच्याकडे? बांगडे आहोत, तारले आहोत. हां आणि सौर बरं सौंदळे आहेत? कसे सौंदळे? 100-5. हां 100 माईक जवळ आहे, माईक जवळ. हां किती? 100-5. 100ला 5. आणि बांगडे? 100-7. वा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ताईसाठी. घ्या बात आहे, घ्या बात आहे. या त्यानंतर पुढे स्पर्धा. वेंगुर्ला शिरोडा म्हटल्यानंतर स्वस्तच असणार मासे. त्या दिवशी मालवणात होतो, 1200ची सुरमई तिने 500ला सांगितली. पाठचे आमचे मच्छीमार बांधव हादरले. हां सुरू. रुची रघुनाथ हरमलकर. उकन. याचा आवाज द्या जरा व्यवस्थित. उकन. किल्ले रायगड ही स्वराज्याची राजधानी. रघुनाथराव माझ्या कुंकवाचे धणी. वा क्या बात आहे. बोला अंबे माते की. छत्रपती शिवाजी महाराज की. 100%, 100%. ओके घ्या मॅजिक बॉक्स. पकड. यांच्या बघूया आता काय असेल ते. सोप्पं आहे. दे विद्देश. नृत्य करायचं आहे. कराल ना? हां नृत्य करायचं आहे. मोठं सगळं आहे. जो म्युझिक देईल त्याच्यावर नृत्य करायचं. क्या बात आहे. कोण आहेत? हा गुण आहेत. आता काय गरबाला नाचता कसं नाचा, वरातीत नाचतात कसं नाचा, तसं पण नाचा. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ताईंसाठी. नृत्य करणारं कोण मिळत नाही वाटतं. या रितेशजी त्यांच्या तर पुढील स्पर्धक क्रमांक 4. सौ काजल लक्ष्मण शेट्टी. उखाण. झूल झुंबराचे फूल उंबराचे, कडी ताकाची वडी लाखाची, लेक कोणाची आई बापाची, सून कोणाची सासू सासऱ्यांची, राणी कोणाची भरदाराची, साजूक तेलाच्या नाजूक पुऱ्या, चौरंग टाकले पाठ, लक्ष्मणराव बसले पूजेला, समय लावते 360. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ताईसाठी. मला वाटतं कुडाळ थांबा घेते की नाही मला काय माहीतच नाही. मला वाटलं डायरेक्ट मळगाव सावंतवाडी रोड मध्ये कुठे थांबलातच नाही तुम्ही. बरं मला सांगा ताई, लव्ह मॅरेज की अरेंज मॅरेज तुमचं? अरेंज मॅरेज. पंढरपूरला कधी गेलात? एकदाच गेली लहान असताना. आवडती सिरियल कोणती? पारू. कुठली? पारू झी मराठी. ओके. आणि आवडता चित्रपट जोड्याने बघितलेला पहिला? नाही बघितला. आताचा नवरा माझा नवसाचा 2 नाही बघितला. नशीब आमचं. वा तुमच्यासाठी सोपं आहे. आईला दे माईक. आईला मालवणीमध्ये हाक मारायची आहे. गे आवशी काय असाय. आईला मालवणीमध्ये हाक मारायची आहे. तिला कणकवलीला तुम्हाला न्यायचं आहे. काय? आईला शिरोड्यावरून कणकवलीला न्यायचं आहे. कोण? हां कणकवली किंवा सावंतवाडी धरा. चला जवळचं सांगूया. कसं बोलवाल आईला मालवणीमध्ये? गे आहे चल कणकवलीत जाऊया. वा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. इकडे द्या. स्पर्धक क्रमांक 5. माझं नाव सौ योगिता योगेश शेट्टी आहे. उकान. घरासमोर तुळस तुळशीला लावते दिवा, घरासमोर तुळस तुळशीला लावते दिवा, योगेश रावांसारखा जोडीदार जन्मोजन्मी हवा. वा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. थांब रितेश थांब. ओके आलेत? हां नाही आलेत का? नाही. लव्ह मॅरेज की अरेंज मॅरेज? लव्ह मॅरेज. लव्ह मॅरेज. कधी भेटलेला पहिल्या सुरुवातीला? लाईव्ह कार्यक्रम आहे खरं सांग. कधी भेटलेला पहिली भेट?
झाली 6 वर्ष नाही कुठे भेटलेलं? शिरोड्यातच. शिरोड्यातच भेटलेलं. ओके. आवडता चित्रपट? तसे सगळेच आवडतात. हां, तरी जोड्याने बघितलेला पहिला? नाही बघितलं. नाही बघितला, नशीब आमचं. नवरा माझा नवसाचा 2 बघितला? नाही. नाही बघितला, शाबास. आवडती सिरियल? ठरलं तर मग. ठरलं तर मग हा मॅजिक बॉक्स. चित्रपट बघितलं नाही, कमाल करतो मी. हा ना. वा, सोपं आहे. दे माईक. गणपती बाप्पाची आरती म्हणायची. एक कडवं म्हटलं तरी चालेल. ओके, वाजवा टाळ्या यांच्यासाठी. हां, आरतीच्या तालावर वाजवा. सुरू. स्वकर्ता दुःखहर्ता वर्ता विघ्नाची निर्वी पूर्वी प्रेम कृपा जळाची सर्वांगी सुंदर विटचेंदुराची कंठी जते माळ मुक्ता फळाची जय देव जय मंगलमूर्ती दर्शन माते मन कामना पूर्ती जय देव गणपती बाप्पा मोरया. कडक क्राऊड आहे तुमचा. खरोखर मंडळ धन्यवाद द्यायला पाहिजेत. या स्पर्धक क्रमांक 6. माझे नाव गौरी पराग शिरगावकर. उकान. हिरवीगार झाडे नदीच्या काठी परागरावांचे नाव घेते तुमच्यासाठी. आवडती सिरियल? टी व्ही बघता? ओके, बघता टी व्ही? काय बघता टी व्हीवर? काय चालू असेल ते. हां, काय सिरियल बघता, बातम्या बघता? काहीच नाही, कार्टूनच चालू असतं. ठीक आहे. नवऱ्यासाठी, पतिदेवांसाठी आवडता पदार्थ कुठला बनवता घरी? हो माईकवर सांगा. हो, हां, कुठला? चहा चपाती. वा वा वा. आणि असा स्पेशल दिवशी संडेला वगैरे, रविवार वगैरे असताना? डाळ भात. रविवारी आणि मॅजिक बॉक्स. रविवारी डाळ भात. पहिली कोणतरी मिळाली. हां, क्लोज घे ना, क्लोज घे. हां, पहिल्यांदा रविवारी डाळ भात करणारी मिळाली. नाही, नवरात्र उत्सवात करतात हे, बरोबर आहे. ओके, सोपं आहे तुमच्यासाठी. वेड्याची भूमिका करायची. वेड्याची म्हणजे वेडं व्हायचं आहे. माईकची गरज नाही आहे. करू शकाल? ओके, जोरदार डाळ झाल्या पाहिजे ताईंसाठी. स्पर्धक क्रमांक 7. या. गुण आहेत हा याला, केलं पाहिजे ते. माझे नाव सौ सजल राजेश परब. उकान. दारातल्या तुळशीला घालते पळी पळी पाणी. आधी होते आईबाबांची तानी, आता झाले राजेशरावांची राणी. क्या बात आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. हा बॉक्स. माईक घे. द्या. सोपं आहे. दे म्युझिक. डान्स करायचं, तर नृत्य करायचं. मोठंसं नाही, सोपं आहे. लगेच गुण मिळणार. नृत्य करण्यासारखा सोपी चिठ्ठीच नाही कुठली. हां, सुरू. आवाज क्या बात है. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ताईंसाठी. आवाज दे, आवाज दे. ओके, थँक्यू. जोरदार टाळ्या. त्यानंतर स्पर्धक क्रमांक 8. या. एक तरी मिळाली ना नाचणारे आपल्याकडे. माझ्या पण स्पर्धक आहे असं समजू नका. शिरोडा नगरीमध्ये माझे कणकवलीत खेळणारे स्पर्धक आहेत 4 ते 5 बसलेत समोर, पण त्यांनी भाग घेतला नाही का, कोण जाणे. हां. सौ नम्रता नरसिंह गावडे. कपाळी लावली चंद्रकोर टिकली नरसिंहरावांचे नाव घेते नसीब माझे थोर. वा, जोरदार टाळ्या. ठीक आहे, असू दे. या पुढे काढा मॅजिक बॉक्समधील एक चिठी. दे. वा, सोपं आहे. तुम्हाला भाजी विकायची आहे. चला सुरू. माईकवरती डायलॉग मारायचे, ॲक्टिंग करायची गरज नाही. भाजी घ्या भाजी. जवळ घ्या माईक. हां, माईक जवळ घ्या. सुरू. भाजी घ्या भाजी. हा. ताजी ताजी भाजी. हां, घ्या हो घ्या. वांगी घ्या, कोणी काकडी घ्या, कोणी मेथीची भाजी घ्या, कोणी लाल भाजी घ्या. भाजी घ्या भाजी. टमाटे लाल लाल टमाटे.
घ्या हो घ्या ढोबू मिरची आहे ताजी ताजी ढोबू मिरची घ्या हो घ्या भाजी भाजी ताजीच भाजी. क्या बात आहे, क्या बात आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. किती प्रकारच्या भाज्या आणल्या, ती भरली टोपली. या स्पर्धक क्रमांक 9. सुंदर सुंदर. सो प्रियंका स्पर्धक क्रमांक 9. सुरू. सो प्रियंका सुनील वाघ. आजचा उखाणा. हा. हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी सुनील रावांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी. वा, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. हा मॅजिक बॉक्स सोपं आहे. माईक घ्या जवळ. तुम्हाला मांजराचा आवाज काढायचा. बोक्याचा नव्हे, मांजराचा. हां, काढा. मांजराचा फुसफुस काय नवीन मांजर आलं वाटतं. मांजराचा आवाज करा. मॅव मॅव बरोबर आहे, पण मांजराचा करा. तो बोक्याचा झाला. हां, काढा मांजराचा काढा. परत काढा एकदा. गुण आहेत मॅडम, गुण आहेत. गुण मिळवत चला. तुम्हाला एक सरप्राईज आहे मंडळाकडून, ते नंतर सांगणार, पण आता नाही. हां, काढा मांजराचा. एकदा काढा. काढा. तोच आहे की. हां, काढा ना. तोच काढा परत. हां, ओके. कावळ्याचा काढा. काव काव काव. चिमणीचा काढा. चू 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 चू. काय? चू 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 चू. हां, आणि कुत्र्याचा काढा. बू बू बू. जोरदार भूक भूक. हा. हां, माझे नाव ग्रीष्मा गणपत आरोंदेकर. तार गेली पत्र गेले आता मोबाईल आलेत. तार गेली पत्र गेले आता मोबाईल आलेत. गणपतरावांशी लग्न करून मी सौभाग्यवती झाले. वा, क्या बात आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. काहीतरी वेगळं ऐकायला मिळालं. माईक घे ना त्यांचा. रितेश माईक घे. वा, सोपं आहे. दे म्युझिक विद्येश. दे म्युझिक. तुम्हाला नृत्य करायचं, डान्स करायचा. आवाज द्या, आवाज येत नाही. क्या बात है, क्या बात है. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. किती आहेत स्पर्धक? तिथेच ना. 25. फायनल स्टॉप. 25ला शिक्कामोर्तब. ओके. तुमच्यापैकी 9-10 इथेच थांबायचं. हां, स्पर्धक क्रमांक 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. तुमच्या ग्रुपचं नाव आहे अष्टविनायक मोरया. काय? अष्टविनायक मोरया. या ग्रुपने व्यासपीठावर या, की व्यासपीठावर तुम्ही यायचं आहे. एकी जरी खाली राहिली तरी तिला 0 गुण मिळणार. ही स्मरणशक्ती फेरी आहे तुमची. काय? स्मरणशक्ती फेरी. अष्टविनायक मोरया नव्हे, गणपती बाप्पा मोरया हे तुमचं नाव आहे. काय? ओके, सोपं नाव दिलं, गणपती बाप्पा मोरया. बसा कुठेतरी. 1 ते 8. तुम्ही थांबा तिथे. या. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे त्या 8 स्पर्धकांसाठी. अजून कोणाला सहभाग घ्यायचा आहे का? सेकंड फेरी आहे. अजून कोणाला सहभाग घ्यायचा आहे का? असल्यास लगेच या इथे बॅच. चला 11 ते 11, 12, 13 या पटपट. पर्यंत आहे. 16 पर्यंत. अजून कोणाला सहभाग घ्यायचा आहे का? नंतर नाही चान्स. पद्धतीनुसार मंदाग्नीवर कोल्ड प्रेस पद्धतीनं हे बनवलं जातं. यामध्ये वडपारंबे, आवळा, ब्राह्मी, म्हाका, मेहंदी अशा वनस्पतींची शेती करून त्याचा स्वरस काढून हे बनवलं जातं. इतकंच नाही, तुमच्या जवळच्या मेडिकल स्टोअर्समध्ये किंवा जनरल स्टोअर्समध्ये हे अवेलेबल सुद्धा आहे. त्याच्यामुळे आजच घरी जाताना तुमच्या केसांसाठी घेऊन जा कृपा हेअर टॉनिक.
अरविंद साडी सेंटर, लग्नाचा मुहूर्त आमच्या येथूनच सुरू होतो. अरविंद साडी सेंटर, आमचं दुकान गांधीनगर कोल्हापूर इथं आहे. गाळा नंबर B16, न्यू श्री गुरु नानक मार्केट, गांधीनगर कोल्हापूर. मोबाईल नंबर 9922 338500 आणि 8983 3222 22. विदेश रेडी आहे का? ओके, या स्पर्धक क्रमांक 11. चालू. सो दर्शना दत्तदासाचे उखाणा. शिरोड्या गावात आहे देवी माऊलीचे स्थान, शिरोड्या गावात आहे देवी माऊलीचे स्थान. दत्तदास रावांचे नाव घेते तुमचा सर्वांचा मान राखून. शिरोडा रेडी, आरोंदा मार्गे पेडणा. असू दे, उखाणा महत्त्वाचं आहे, परंतु कुठेतरी मॅडम यमक जुळले पाहिजेत, बरोबर ना? ओके, द्या माईक. सांगतो काय करायचं, सोपं आहे तुमच्यासाठी. ते मॅजिक बॉक्समध्ये सगळं सोपं आहे, काही कठीण नाही आहे, प्रश्न तर अजिबातच नाही आहे त्याचे. पाळणं गीत म्हणायचं आहे. हलकी हलकी जोजवा बाळाचा पाळणा, पाळण्याच्या मधोमधी झिरतो खेळणा. ओ हलकी हलकी जोजवा जोजवा, सजली गा मऊ मऊ मखमालीची छैया, भिजली गा बाळाची गोरी गोरी गाया. गाय रूपणे देवाचे भुलविते लोचना, पाळण्याच्या मधोमध फिरतो खेळणा. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत ताईंसाठी. अख्खी रात्र म्हणू शकतात हा, अख्खी रात्र. या स्पर्धक क्रमांक 12. नाही खरोखर सगळ्याच महिला, असं काय नाही. महिलांच्या हातामध्ये एकदा माईक गावला बारशाला, बाळ उठलं पाहिजे, झोपलं नाही, उठणार ते. हां, सौ उर्वी विजय वेंगुर्लेकर. उखाणा. आकाशात उडतो पक्ष्यांचा थवा, आकाशात उडतो पक्ष्यांचा थवा, विजयरावांचं नाव घ्यायला उकाणा कशाला हवा. नक्कीच, फक्त कार्यक्रमाचा प्रोटोकॉल आहे म्हणून पाहिजे. ओके, काढा चिठी. दे माईक. तुम्हाला तुमच्या नवऱ्याला हाक मारायची आहे. मारताना मालवणीमध्ये हाक मारायची आहे. परिस्थिती मी सांगतो तुम्हाला, ॲज अ सिच्युएशन. भारत पाकिस्तानचा सामना चालू आहे. नवरा टी व्हीवर भारत पाकिस्तानचा सामना बघतोय. तुम्ही स्वयंपाक घरामध्ये आहात, तुमच्या पोटात चुरचुरलं आहे, म्हणजे भूक लागली आहे. हां, स्वयंपाक तयार आहे. नवऱ्याला टी व्हीवरून उठवून जेवायला बोलवायचं आहे मालवणीमध्ये. ओरिजिनल हाक मारायची जेवायला, तरच ते गुण मिळणार. स्टार्ट. ए विजू, चल मरे जो, किती वेळ झालो काय ते मॅच बघता, आमका लागली भूक, येते काय ना तू आधी सांग. अरे बाप रे, जोरदार टाळ्या झाला पाहिजे. क्या बात आहे, क्या बात आहे. या स्पर्धक क्रमांक 13. मी तुम्हाला सांगू, 10वा कार्यक्रम कोकण साज लाईव्हचा आहे या नवरात्रीतला. एकही स्पर्धक आम्हाला अशी भेटली नाही ओरिजिनल हाक मारणारे. क्या बात आहे. मला वाटतं सगळेच्या सगळे गुण मिळणार तिला. सौश्रुती समीर आरोस्कर. उखाणा. साजूक तुपात नाजूक चमचा, साजूक तुपात नाजूक चमचा, समीर रावांचे नाव घेते आशीर्वाद द्या तुमचा. नक्कीच आई माऊलीचा आशीर्वाद आहेच तुमच्यासाठी. आमची गरजच नाही आशीर्वाद. जोपर्यंत माऊलीचा आशीर्वाद आहे तोपर्यंत घाबरायचीच गरज नाही, बरोबर ना? काढा चिठी. द्या. कोणाची फरमाईश होती इकडून नाच म्हणून? दे विद्वेश दे. डान्स सुरू.
बात आहे, क्या बात आहे. ओके ओके, इथे थांबा, इथे थांबा. ते झालं फरमाईशसाठी. चिठ्ठीमध्ये काय माहीत आहे, तुमचीच पसंत आहे. दे माईक, सुरू. चिठ्ठीमध्ये आहे गाणं म्हणायचं. मी आपले फरमाईश म्हणून असंच सांगितलं. मी घाई पण सांगत असतो हा व्यासपीठावरून. हां सुरू. गाणं म्हणायचं होतं तेच आलं. चिठ्ठीत आहे ना? ओके, चौकश. चांगलं गाणं म्हणा. कोणतं म्हणताय? देवीचं. हां देवीचं म्हणा. माईक जवळ घेऊन म्हणा. हां हां. माझी रेणुका माऊली, कल्पवृक्षाची सावली, हो माझी रेणुका माऊली, कल्पवृक्षाची सावली. जैसे भक्ता लागी गाय तैसे अनाथांची माया, जैसे भक्ता लागी गाय तैसे अनाथांची माया, माझी रेणुका माऊली, कल्पवृक्षाची सावली. ओके, जोरदार टाळ्या झाला पाहिजे ताई. सॉरी, तुमची स्वरसंध्या वगैरे कार्यक्रम आहे काय? स्वरसंध्या, भक्तिगीत, भावगीत कार्यक्रम आहे का तुमचा? होय ना? ओके, या. स्पर्धक क्रमांक 14. सावी श्रीकृष्ण गावडे. सौ सावी श्रीकृष्ण गावडे. उकान. पौर्णिमेच्या चंद्राभोवती, पौर्णिमेच्या चंद्राभोवती चांदण्याची दाटी, हां श्रीकृष्णरावांचे नाव घेते, खेळ पैठणीचा साठी. वा, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. हान मॅजिक बॉक्स बघूया. सोपं आहे. दे माईक हातामध्ये. तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांच्या 3 गड किल्ल्यांची नावं सांगायची. महाराष्ट्र राज्यातले कुठले पण. जवळ जरा माईक. रायगड, 1 पुढे, प्रतापगड, 2 पुढे. विशाळगड. वा, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत ताईंसाठी. त्यानंतर स्पर्धक क्रमांक 15. या. गेलेला आहेत विशाळगडावर, प्रतापगडावर. हां. सौ नम्रता नरेश शिरोडकर. उकान. पैठणीच्या साडीवर 5 जोडी मोरांची, नरेश रावांचं नाव घेते, सून आहे शिरोडकरांची. माईक जवळ धरून परत उकान एकदा घ्या. पैठणीच्या साडीवर 5 जोडी मोरांची, नरेश रावांचं नाव घेते, मी सून आहे शिरोडकरांची. क्या बात आहे, क्या बात आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ताईंसाठी. थांबा थांबा, माईक घ्या हातात. सांगितल्याशिवाय माईक ठेवू नका. ती मोरांची जोडी असते ना पैठणीच्या साडीवर, असं काहीतरी म्हटलं ना आता तुम्ही. काय म्हटलं ते? पैठणीच्या 5 मोरांची जोडी असते ना. काय करतात ते मोर? बरोबर आहे ना प्रश्न? हां, ते मोर काय करत असतात? काहीतरी करतात ते. थांबा, मोर नाचरा. ते मला काय माहिती नाही. काय करतात ते सांगा, बस संपलं. माईक जवळ घ्या. मोर नाचतात. माईकवर सांगा. मोर नाचतात. नाचतात ते पदरावरती. वा, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. हा मॅजिक बघ, बरोबर आहे उत्तर. तो मोर नाचणारा असतोय ना, गाण्यातच आहे ते. घाबरलात कशाला? तो प्रश्न तुमच्यासाठी नव्हता. व्हेरी गुड. दे विदेश. नाही नाही, म्युझिक आहे, नृत्य करायचं आहे, डान्स. दे. जोरदार डान्स झाला पाहिजे ताईंसाठी. नृत्य केलं पाहिजे. गुण आहे त्याला. क्या बात है. आहा. ओके ओके ओके. जोरदार टाळ्या झाल्या. गरबा खेळता वाटतं रोज. रोज खेळता गरबा इथे? मग कुठे खेळता? गरबाची ॲक्शन मध्येच कुठे आली नृत्यात? नाही पण सुंदर. ओके. स्पर्धा क्रमांक 16. माझं नाव स्नेहा रामचंद्र कबरे. उखण. संसाराच्या पिंडीवर. संसारात स्त्रीने राहावे नेहमी दक्ष, संसारात स्त्रीने राहावे नेहमी दक्ष, रामचंद्रांचे नाव घेते, आज आहे होम मिनिस्टर, सर्वांनी द्या लक्ष. नक्की. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ताईंसाठी.
हा मॅजिक बॉक्स मॅडम इथे हा जरा इथे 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 वा सोपं आहे दे माईक मगाशी आवाज त्यांना तेवढे काढता काय आले नाहीत ती गुणसंख्येनंतर कळेल हां कावळ्याचा आवाज काढायचा काव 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 गाईचा हंबरतानाचा आवाज काढायचा हंबा नीट काढा गाईचा हंबरताना बरोबर आहे थोडासा प्रयत्न करा हां कशी हंबरते असू नका लाईव्ह आहे कार्यक्रम मध्ये ब्रेक नाही आहे हां हंबा ओके असू दे हम्मा ठीक आहे ओके आणि म्हैशीचा आवाज करायचा हां पैठणी का आम्ही अशीच तर थोडी देणार म्हैशीचा आवाज काढायचा आहे कशी म्हैस रडते काढा असं काय नाही येत असेल तर काढा 2 आवाज काही तुम्ही काढलेले आहे काळजी करू नका काही ना काही गुण मिळणार तिथे म्हशीचा काढल्यात तर मला वाटतं फुल गुण मिळतील हां म्हैशीचा सुरू कशी आरळते म्हैस गाईचा आवाज बरोबर आहे हंबराला वासरा हंबरते वासराला वासुर यायच्या टायमाला गाय आई आहे ती शेवट कावळ्याचा पण बरोबर आहे एकच आवाज राहिला म्हैशीचा काढा की दुसरा आवाज द्या नको दुसरा म्हशीचाच काढा येतोय प्रयत्न तरी करा मग सांगतो आम्ही बरोबर आहे की नाही सुरू आंब्या थांबा तिथे ना नितेश घे जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ताईंसाठी क्या बात येतो आवाज नाही ना ओके तुमच्या ग्रुपचं नाव आहे स्मरणशक्ती फेरी नीट लक्ष द्या मंगलमूर्ती मोर्या काय जेवढं मी सांगतो तेवढं सोपं नाही हा खेळ बसा कुठेतरी जाऊ मंगलमूर्ती मोर्या आणि शेवटचे सगळे स्पर्धक या 25 पर्यंत सगळे स्पर्धक तर आपण पाहताय आज शिरोडा गावामध्ये येणं झालेलं आहे आणि शिरोडा गावामध्ये हा खेळ पैठणीचा तेवढाच ताकदीने आम्ही रंगवणार आणि रंगणार यात कुठलीही शंका नाही कारण आई माऊलीचा आशीर्वाद घेतलाय परमहंस भालचंद्र महाराजांच्या चरणी नतमस्तक झालोय छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा केलाय आणि या कार्यक्रमाची सुरुवात केलाय आपण मात्र कुठेही जाऊ नका आम्ही थोड्याच वेळात परत येतो पाहत राहा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण साध लाईव्ह बेलवलकर ज्वेलर्स 40 वर्षांची परंपरा सौंदर्याला तेज शुद्धतेचे प्रोप्रायटर दीपक बेलवलकर अविरत सेवा शुद्ध सोने मनोवेधक डिझाईन्स खात्रीशीर दर होलमार्क प्रमाणित कल्प कॉर्नर कांबळी गल्ली बाजारपेठ कणकवली संपर्क 9422 43454501 आणि 9890 111021. नमस्कार मी शिवानी सोनार तुम्हाला सगळ्यांना नवरात्रीच्या खूप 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 शुभेच्छा. हा व्हिडिओ करण्यामागचं कारण एकच आहे. मी माझ्या केसांबद्दलचं एक छोटंसं सिक्रेट तुमच्यासोबत शेअर करते. आम्ही रोज शूट करतो आणि शूट करत असताना केसांवर हिट इक्विपमेंट्स वापरले जातात पण माझ्या केसांची काळजी घेण्यासाठी मला वेगळे कष्ट घ्यावे लागत नाही कारण मी वापरते कृपा हेअर टॉनिक. हे पूर्णपणे आयुर्वेदिक आहे आणि अगदी माफक किमतीमध्ये अवेलेबल सुद्धा आहे. शुद्ध खोबरेल तेल आणि आयुर्वेदिक वनस्पतींचा वापर करून हे तेल बनवलं जातं. आयुर्वेदिक पद्धतीनुसार मंदाग्नीवर कोल्ड प्रेस पद्धतीनं हे बनवलं जातं. यामध्ये वडपारंबे आवळा ब्राह्मी म्हाका मेहंदी अशा वनस्पतींची शेती करून त्याचा स्वरस काढून हे बनवलं जातं. इतकंच नाही तुमच्या जवळच्या मेडिकल स्टोअर्समध्ये किंवा जनरल स्टोअर्समध्ये हे अवेलेबल सुद्धा आहे. त्याच्यामुळे आजच घरी जाताना तुमच्या केसांसाठी घेऊन जा कृपा हेअर टॉनिक. नमस्कार तर पुन्हा एकदा येतोय सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण साध लाईव्ह जवळपास 3.5 लाखाच्या वरती सबस्क्रायबर आणि या शिरोडा गावामध्ये आले. प्रथम पारितोषिक आहे सोन्याची नथ अर्थातच दीपकजी बेलवलकर ज्वेलर्स प्रस्तुती सोन्याची नात आहे. द्वितीय क्रमांकाला आहे अर्थातच कोल्हापूर नगरीतील आई महालक्ष्मीच्या नगरीतील साडी आहे अरविंद साडी सेंटर गांधीनगर कोल्हापूर यांच्याकडून पैठणी आणि तृतीय क्रमांकाला आहे कृपा हेअर टॉनिक कारण आता आपले केस बनवा मुलायम आणि अगदी सुळसुळीत. तर अशाच या कार्यक्रमाच्या निमित्ताने पुढच्या राऊंडसाठी येतोय या स्पर्धक क्रमांक 17 सौ प्रांजली प्रशांत वानिवडेकर उखाणा
शंकराच्या पिंडीवर घातला का बेल सुरू असं ठीक आहे. शंकराच्या पिंडीवर वेल घालते वाकून प्रशांतरावांचे नाव घेते 9वीच्या दिवशी. ओके, सर्वांचा मान राखून म्हटलं तरी चालेल असतं. ठीक आहे, दे चिठी काढा. रितेश वा, सोपा आहे. दे माईक दे. ओके, नाच रे मोरा नाचे गाणं होतं, माहीत आहे तुम्हाला लहानपणी? हां, म्हणायचं. नाच रे मोरा आंब्याच्या वनात नाच रे मोरा नाच, काळा काळा कापूस पिंजला रे, काळा काळा कापूस पिंजला रे. आत हां, पिंजला कापूस पिंजला, पुढे काळा काळा कापूस पिंजला रे, पुढे ढगांची वारा झुंजला रे, मीच देतो ताळी. परत नाच रे मोरा, परत नाच रे मोरा आंब्याच्या वनात नाच रे मोरा नाच, काळा काळा कापूस पिंजला रे, काळा काळा कापूस पिंजला रे, मीच देतो ताळी. फिरव त्यांच्याकडे. जोरदार डाया झाल्या पाहिजे. स्पर्धा क्रमांक 18 या. डायरेक्ट 20. माझे नाव अक्षरा यशवंत राऊत, उखाणा घेते. घरात आणली सोन्याची कप बशी, यशवंतरावांचं नाव घेते. नवरात्रीच्या 9व्या वा, जोरदार. घरात काय आणली? सोन्याची कप बशी. सोन्याची हा, आणि नक्कीच माऊलीच्या चरणी प्रार्थना आहे, खरोखर सोन्याची कप बशी येऊ. हां, आणि नोव्हेंबर आणि डिसेंबरमध्ये येऊ शकते. हां, काही होऊ शकतं नोव्हेंबर डिसेंबरमध्ये. ठीक आहे, तुम्हाला हे जोरात असायचं आहे माईकवर. पुढे या, पुढे इथे या. हां, जोर माईक जवळ घ्यायचा, इथे पुढे या आणि जोरात असायचं. दशावतारी नाटकात ब्रह्म राक्षसाचा वगैरे असा, हां तसं असायचं. सुरू. जोरात पूर्ण गुण मिळणार नाही. हसा, सुरू. मी थांब म्हणत. शाबास, जोरात. अजून एकदा बस. ओके, जोरदार डाया झाल्या पाहिजे ताईंसाठी. हसणं पण खूप कठीण आहे, पण सुंदर हसलात. ओके. माझे नाव सौ अदिती अजित परब. उखाणा. संसाररूपी प्रेमसागरात सरिता वाहते जोमाने, संसाररूपी प्रेमसागरात सरिता वाहते जोमाने, अजितरावांचं नाव घेऊन सांगते मी आमचा संसार करते प्रेमाने. क्या बात आहे. लव्ह मॅरेज की अरेंज मॅरेज? अरेंज मॅरेज. ओके, चित्रपट कोणता आवडतो तुम्हाला? आवडता चित्रपट? टी व्ही बघता? आवडती सिरियल? लक्ष्मीच्या पावला. जवळ घ्या माईक. लक्ष्मीच्या पावलाने. ओके. चला हवा येऊ द्या बघता? नाही हो. होम मिनिस्टर बघता? बघता. ओके, सोपं आहे. दे म्युझिक विद्येश. माईक. नृत्य करायचं आहे, कराल ना? पुढे. हां, जरा लाईव्ह कार्यक्रम आहे, जरा पुढे. हां, क्या बात. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ताईंसाठी. वाजव. टाळ्या का काही पडतायत? माझ्यासाठी नको, हिच्यासाठी वाजव. ओके, जोरदार टाळ्या ताईंसाठी. त्यानंतर स्पर्धक क्रमांक 20 या. माझे नाव तृप्ती मिथुन कांजी, उखाणा घेते. सोन्याच्या ताटात चांदीची वाटी, सोन्याच्या ताटात चांदीची वाटी, पुढील 7 जन्म फक्त मिथुनरावांसाठी, पुढील 7 जन्म फक्त मिथुनरावांसाठी. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. तेव्हा ती वाटी पण सोन्याची करा, चांदीची ठेवू नका. हा ना. दे रे माईक दे. ओके. छत्रपती शिवाजी महाराज बरोबर कोणत्या किल्ल्यावर त्यांचा जन्म झाला? शिवनेरी किल्ल्यावर. त्यांचा राज्याभिषेक कुठे झाला? प्रतापगडावर. जन्म
शिवनेरी किल्ला माईक जवळ घ्या. शिवनेरी किल्ल्यावर राज्याभिषेक हा रायगड किल्ल्यावर रायगडावर. काळजी करू नका. पुढचा प्रश्न. प्रतापगडाच्या पायथ्याशी काहीतरी झालं ना? काय झालं ते प्रतापगडाच्या पायथ्याशी? काहीतरी झालं. काय झालं? प्रतापगडाच्या पायथ्याशी राज्याभिषेक. दोनदा राज्याभिषेक नाही, एकदाच झाला रायगडावर. दोन्ही उत्तरं बरोबर आहेत. प्रतापगडाच्या पायथ्याशी काहीतरी झालं. काय झालं आठवतंय? अब्दुल खान. कोणचा? अब्दुल खानाचा वध. तिकडे द्या माईक. स्पर्धक क्रमांक 21 या. हां. नमस्कार, माझं नाव श्रेयसी अमित कदम आणि उखाणा आहे. मंगलदेवी माऊली माते नमन करते तुला, मंगलदेवी माऊली माते नमन करते तुला, अमितरावाच्या जीवावर अखंड सौभाग्य दे मला. नक्कीच आई माऊलीच्या चरणी तीच जीवावर प्रार्थना अखंड राहील. सौभाग्य दे मला. आपल्याला अखंड सौभाग्यते होता आशीर्वाद मिळो हीच माऊलीच्या चरणी. थांबा, माईक देऊ नका. इथे थांबा, इथे. मला सांगा, काय करता तुम्ही? गृहिणी आहात की कुठे ऑफिसला आहे, जॉब आहे, दुकान आहे? मी गृहिणीच आहे, हां. पण आमचा हॉटेल व्यवसाय आहे. हॉटेल व्यवसाय. कुठला आवडता पदार्थ बनवता पतिदेवांसाठी? आता इथे बोलणं योग्य होणार नाही, त्यांना नॉनव्हेज आवडतं. हो, मग काय त्याच्या मोठं काय सांगा. नॉनव्हेज आवडतं म्हणून. कुठला पदार्थ? प्राऊन्स राईस, प्राऊन्स फ्राय. फ्रान्स फ्राय वगैरे. ओके. जोड्याने बघितलेला चित्रपट आठवतोय? पावनखिंड. कुठल्या चित्रपटगृहामध्ये बघितला? आपलं हे गोविंद नाट्य मंदिर होतं ना, तेव्हा बघितलाय? वा वा वा. त्याच्यानंतर हे कुठलं ते नवीन हां. कुठे? आर्या आराध्य. आर्या नोवा काहीतरी. आराध्य. सॉरी आराध्य. आराध्य. खूप ओके. वर्षांनी बघितलं त्यामुळे सर. आवडती सिरियल? होम मिनिस्टर. होम मिनिस्टर. आता आहे म्हणून की नाही, आवडतंच होम मिनिस्टर. सुरुवातीला. पहिल्यापासून होम मिनिस्टरच पाहते. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे त्यासाठी. हा मॅजिक बॉक्स. आराध्यला बघितला. नवरा माझा नवसाचा बघितला का? अजून नाही बघितला. 2 वा. दे. 5 पालेभाज्यांची नावं सांगायची. पालेभाजी: मेथी, पालक, लाल माठ, चुना माठ. मेथी, पालक, लाल माठ, हिरवा माठ. काय ते सगळे माठ का? लाल माठ. शेपू. हा, शेपू. 4 झाले. अजून एक आहे हिरवा माठ. बिरवा माठ काय पण? लाल माठ पर्यंत ठीक आहे ना? हा, पुढे एक मेथी आहे. बोलले का मी? मला नाही माहिती, तुम्ही परत सांगा. मेथी, पालक, शेपू, लाल भाजी. ही शेपूनी घोळ केलाय ना, लक्षात घे. हा, शेपू, पालक, मेथी, हिरवा माठ, लाल माठ असते. 2 प्रकार असते. हो. तुम्ही आमच्या नारिंगी माठ पण असतो. या स्पर्धक क्रमांक 22. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. थँक्यू. आमच्या नारिंगी माठ पण मिळतो. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव अंकिता पराग जाधव. उखाणा घेते. या, या. आकाशात शोभतो इंद्रधनुष्याचा पट्टा, परागरावांचं नाव घेते, पुरे झाली आता थट्टा. अरे बापरे, म्हणजे आम्ही थट्टा करतो हे साबित करून दिलं. ठीक आहे, असू दे. परंतु इंद्रधनुष्याचा पट्टा किती रंगांचा असतो? माईकवर. 7 रंगाचा. कधी येतो तो? पावसाळा गेलो. पावसाळा म्हणजे पावसाळा असताना. हां. पण हे काळसर ढग होतं तेव्हा. अरे बापरे, ढग काय असतात? ठीक आहे. हा मॅजिक बॉक्स बरोबर आहे. पाऊस गेल्यानंतर थोड्या वेळाने तो येतो. ऊन पडलं, ऊन असेल तर येतो, नाही तर येत नाही. रात्रीचा येतो नाही. वा. दे. नवऱ्याला रागाने हाक मारायची. रागाने. ए पराग, हई आधी थैद रावण बसन बघता कसं तू गो. ते का बोलायला तर जमणार नाही. जेव घेऊ थै रावण कोणाक बघता काय माहिती. रे बाबा माझ्या तिकडे द्या. स्पर्धक क्रमांक 23. पराग, वाईट वाटून घेऊ नको बाबा. नमस्कार, माझं नाव सोनल सुनील मोचेमाडकर. उखाणा: शॉपिंगला जायला तयार होते मी झटकन, तुमच्यासाठी नाव सुनील रावांचं नाव घेते, तुमच्यासाठी पटकन. वा. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ताईंसाठी. आणि मॅजिक बॉक्स नितेश.
सोपं आहे तुमच्यासाठी. मामाच्या गावाला जाऊया हे गाणं तुम्हाला येतं? झुक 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 अगीन गाडी म्हणा बघूया. झुक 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 अगेन सुक सुक नव्हे. झुक हा, झुक झुक म्हणा परत. झुक अगेन गाडी धुरांच्या रेषा हवेत काडी पळती झाडे पाहूया मामाच्या गावाला जाऊया. मामाचा गाव मोठा सोन्या चांदीच्या विटा तू काय केळी शिकरण खाऊया मामाच्या गावाला जाऊया. वा, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ताईंसाठी. त्यानंतर पुढे स्पर्धा घ्या. मला वाटलं तुळशी बेशी काहीतरी खाऊया म्हणताय का? नमस्कार, माझे नाव दीपिका दिलीप शेट्ये. उकानं हिमालय पर्वतात बर्फांच्या राशे दिलीपरावांचे नाव घेते होमनिष्ठा कार्यक्रमा दिवशी. वा, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. ठीक आहे, आणा. दे म्युझिक. नृत्य करायचं, डान्स करायचा. ओके. या बात आहे. वाजवा, नाचा नाचा. जोरदार टाळ्या दाईंसाठी. क्या बात आहे, क्या गरबा खेळता का? आणि शेवटची स्पर्धक क्रमांक 25. या. नमस्कार, माझे नाव गंधाली गुरुनाथ शिरोडकर. चुन चुन चुन्यात बसले मी मेण्यात नाव सांगते प्राची विद्याधरची भाची. नाव सांगते तानी याची कांचनची बहीण. नाव सांगते तानी गुरुनाथाची राणी. ओके, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. ही स्पर्धक आमच्या कणकवलीमध्ये असत्या कायम, प्रत्येक व्यासपीठावर असणार. जरा जोरदार टाळ्या. या वयामध्ये पण हा उत्साह, याच्यासाठी जोरदार टाळ्या वाजा. माझ्या तर असंख्य कार्यक्रमात, हा माझा आधारच्या बाहेरचा कार्यक्रम आहे, असंख्य कार्यक्रमात हिने सहभाग घेतलेला आहे. सुनबाई नाही आल्या आहे? ओके, तुम्हाला उड्या मारायच्या आहेत. उड्या तिकडून इकडे, इकडून तिकडे, तिकडून इकडे, इकडून तिकडे. हां, जावा तिथे. दे म्युझिक. हे बाबा, उड्या मारा. या आवाज आहे, जोरदार आवाज राहील तडे. हा, परत इकडे. उड्या उड्या नाचायचं नाही आहे. हा, ओके. या, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. तुमच्या ग्रुपचं नाव आहे अष्टविनायक मोरया. लक्ष ठेवा नीट. अष्टविनायक मोरया. काय हा मोरया कुठेतरी गडबड करणार. हा, कुठेतरी एकत्र बसा. जावा, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. या ग्रुपसाठी जरा जोरदार टाळ्या वाजवा. तर अशीच मजा आणि मस्ती घेऊन आम्ही पुढच्या पिढीसाठी पुन्हा येऊ. तोपर्यंत तुम्ही पाहत राहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह. अरविंद साडी सेंटर. लग्नाचा मुहूर्त आमच्या येथूनच सुरू होतो. अरविंद साडी सेंटर, आमचं दुकान गांधीनगर कोल्हापूर इथं आहे. गाळा नंबर B16, न्यू श्री गुरु नानक मार्केट, गांधीनगर कोल्हापूर. मोबाईल नंबर 9922 33 85 00 आणि 8983 32 22 22. बेलवलकर ज्वेलर्स. 40 वर्षांची परंपरा, सौंदर्याला तेज शुद्धतेचे. प्रोप्रायटर दीपक बेलवलकर. अविरत सेवा, शुद्ध सोने, मनोवेधक डिझाईन्स, खात्रीशीर दर, होलमार्क प्रमाणित. कल्प कॉर्नर, कांबळी गल्ली, बाजारपेठ, कणकवली. संपर्क 9422 43 45 01 आणि 9890 11 10 21. नमस्कार, मी शिवानी सोनार. तुम्हाला सगळ्यांना नवरात्रीच्या खूप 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 शुभेच्छा. हा व्हिडिओ करण्यामागचं कारण एकच आहे. मी माझ्या केसांबद्दलचं एक छोटंसं सिक्रेट तुमच्यासोबत शेअर करते. आम्ही रोज शूट करतो आणि शूट करत असताना केसांवर हिट इक्विपमेंट्स वापरले जातात. पण माझ्या केसांची काळजी घेण्यासाठी मला वेगळे कष्ट घ्यावे लागत नाही, कारण मी वापरते कृपा हेअर टॉनिक. हे पूर्णपणे आयुर्वेदिक आहे आणि अगदी माफक किमतीमध्ये अवेलेबल सुद्धा आहे. शुद्ध खोबरेल तेल आणि आयुर्वेदिक वनस्पतींचा वापर करून हे तेल बनवलं जातं. आयुर्वेदिक पद्धतीनुसार मंदाग्नीवर कोल्ड प्रेस पद्धतीनं हे बनवलं जातं. यामध्ये वडपारंबे, आवळा, ब्राह्मी, म्हाका,
मेहंदी अशा वनस्पतींची शेती करून त्याचा स्वरस काढून हे बनवलं जातं. इतकंच नाही, तुमच्या जवळच्या मेडिकल स्टोअर्समध्ये किंवा जनरल स्टोअर्समध्ये हे अवेलेबल सुद्धा आहे. त्याच्यामुळे आजच घरी जाताना तुमच्या केसांसाठी घेऊन जा कृपा हेअर टॉनिक. अरविंद साडी सेंटर, लग्नाचा मुहूर्त आमच्या येथूनच सुरू होतो. अरविंद साडी सेंटर, आमचं दुकान गांधीनगर कोल्हापूर इथं आहे. गाळा नंबर B16, न्यू श्री गुरु नानक मार्केट, गांधीनगर कोल्हापूर. मोबाईल नंबर 9922 3385 00 आणि 8983 32 22 22. बेलवलकर ज्वेलर्स, 40 वर्षांची परंपरा, सौंदर्याला तेज शुद्धतेचे. प्रोप्रायटर दीपक बेलवलकर. अविरत सेवा, शुद्ध सोने, मनोवेधक डिझाईन्स, खात्रीशीर दर, होलमार्क प्रमाणित. कल्प कॉर्नर, कांबळी गल्ली, बाजारपेठ, कणकवली. संपर्क 9422 43 45 01 आणि 9890 11 10 21. नमस्कार, मी शिवानी सोनार. तुम्हाला सगळ्यांना नवरात्रीच्या खूप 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 शुभेच्छा. हा व्हिडिओ करण्यामागचं कारण एकच आहे. मी माझ्या केसांबद्दलचं एक छोटंसं सिक्रेट तुमच्यासोबत शेअर करते. आम्ही रोज शूट करतो आणि शूट करत असताना केसांवर हिट इक्विपमेंट्स वापरले जातात. पण माझ्या केसांची काळजी घेण्यासाठी मला वेगळे कष्ट घ्यावे लागत नाही, कारण मी वापरते कृपा हेअर टॉनिक. हे पूर्णपणे आयुर्वेदिक आहे आणि अगदी माफक किमतीमध्ये अवेलेबल सुद्धा आहे. शुद्ध खोबरेल तेल आणि आयुर्वेदिक वनस्पतींचा वापर करून हे तेल बनवलं जातं. आयुर्वेदिक पद्धतीनुसार मंदाग्नीवर कोल्ड प्रेस पद्धतीनं हे बनवलं जातं. यामध्ये वडपारंबे, आवळा, ब्राह्मी, म्हाका, मेहंदी अशा वनस्पतींची शेती करून त्याचा स्वरस काढून हे बनवलं जातं. इतकंच नाही, तुमच्या जवळच्या मेडिकल स्टोअर्समध्ये किंवा जनरल स्टोअर्समध्ये हे अवेलेबल सुद्धा आहे. त्याच्यामुळे आजच घरी जाताना तुमच्या केसांसाठी घेऊन जा कृपा हेअर टॉनिक. अरविंद साडी सेंटर, लग्नाचा मुहूर्त आमच्या येथूनच सुरू होतो. अरविंद साडी सेंटर, आमचं दुकान गांधीनगर कोल्हापूर इथं आहे. गाळा नंबर B16, न्यू श्री गुरु नानक मार्केट, गांधीनगर कोल्हापूर. मोबाईल नंबर 9922 33 85 00 आणि 8983 32 22 22. बेलवलकर ज्वेलर्स, 40 वर्षांची परंपरा, सौंदर्याला तेज शुद्धतेचे. प्रोप्रायटर दीपक बेलवलकर. अविरत सेवा, शुद्ध सोने, मनोवेधक डिझाईन्स, खात्रीशीर दर, होलमार्क प्रमाणित. कल्प कॉर्नर, कांबळी गल्ली, बाजारपेठ, कणकवली. संपर्क 9422 43 45 01 आणि 9890 11 10 21. नमस्कार. तर पुन्हा आम्ही दुसऱ्या फेरीसाठी पुन्हा एकदा येतोय. आज शिरोडा गावामध्ये अक्षरशः खेळ रमलेला आहे. एवढा रंगलाय की जो क्राऊड आहे, इथले आमचे रसिक प्रेमी आहे, त्यांच्यासाठी अगदी मनापासून धन्यवाद देतो आणि आभार देतो. कारण या शिरोडा नगरीमध्ये जवळपास 11:30 वाजले आणि हा एवढा मोठा क्राऊड, आणि त्याच क्राऊडच्या दिशेने आमचे स्पर्धक सुद्धा तेवढीच रंगत घेत आहेत. तर हा पैठणीचा सोहळा या ठिकाणी रंगलेला आहे. प्रथम पारितोषिक आहे अर्थातच सोन्याची नथ बेलवलकर ज्वेलर्स यांच्याकडून. द्वितीय क्रमांकाला आहे आकर्षक पैठणी अर्थातच गांधीनगर कोल्हापूर अरविंद साडी सेंटर यांच्याकडून. आणि तृतीय क्रमांकाला आहे कृपा हेअर टॉनिक यांच्याकडून एक आकर्षक भेटवस्तू. कारण आता आपले केस बनवा मुलायम, स्वच्छ, निर्मळ आणि सुळसुळीत. तर अशाच पुढच्या फेरीसाठी आम्ही येतोय. सगळ्यात महत्त्वाचं एक गोष्ट राहिली ती सांगतोय. मंडळाकडून सरप्राईज होतं. जरा जोरदार टाळ्या या मंडळासाठी झाल्या पाहिजेत. श्री देवी माऊली पंचायत देवस्थान शिरोडा यांच्यासाठी जोरदार टाळ्या कमी पडत आहेत. तुमच्यासाठी ही स्पर्धा या ठिकाणी घेऊन आली, पण स्पर्धा नाही आहे, हा विरंगुळा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आज सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जे कार्यक्रम चालू आहेत ते सगळे बाद पद्धतीने चालू आहेत, म्हणजे बाद फेरीच्या पद्धतीने चालू आहेत.
परंतु हा कोकण साथ लाईव्ह असा कार्यक्रम तुम्हाला घेऊन येतोय आपल्यासमोर आणि या मंडळाच्या वतीने, कारण मंडळाने आम्हाला सांगितलं की कोणाला पण बाद करू नको, एकही स्पर्धक शेवटपर्यंत बाद होणार नाही, याची जबाबदारी आम्ही घेतली आहे. जरा जोरदार टाळ्या कोकण साथ लाईव्ह आणि मंडळासाठी. जरा जोरदार, कमी पडतात जरा फिरवले, कमी पडतात, जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. या बात आहे. एकही स्पर्धक आम्ही शेवटपर्यंत बाद करणार नाही, म्हणजे कोणच बाद होणार नाही. आत्ता घेतलं जाणार नाही कोणाला. ओके, तर तुम्हाला स्ट्रॉ माळायचे आहेत. काय स्ट्रॉ? एका वेळी एकच माळायचा. दुसऱ्या हाताचा सपोर्ट घेतला पकडण्यासाठीच चालतो किंवा स्ट्रॉ उचलून देण्यासाठी. बघा नीट काय म्हणतो, दोन्ही हाताने असे माळू नका, असे माळायचे नाही. तुम्ही लक्ष ठेवायचा, तुम्ही परीक्षक आहात. 2 स्ट्रॉ जर माळले तर एक काढून टाकायचा. एका वेळी एकच माळायचा. ओके, तुमच्यासाठी 2 मिनिटांचा उद्या. किती? 2 मिनिटांचा. मॅडम 2 मिनिटांचा उद्या. एका मिनिटाचा उद्या. 1 मिनिटाचा उद्या आहे. रेडी? एका वेळी किती स्ट्रॉ मारणार? नाही कळलं तर विचारा बिंदास. एका वेळी किती मारणार? ओके, दुसऱ्या हाताचा सपोर्ट पकडण्यासाठी किंवा स्ट्रॉ उचलून देण्यासाठी करू शकता. फक्त दोन्ही हाताने मारायचे नाहीत. समोरून लक्ष असेल, परीक्षक आहेत, पाठी पण तुमच्या आहेत. कुठे कुठे मारणार? डोकीवरच्या केसात चालतील, आंबाड्यामध्ये चालतील, वेणीमध्ये चालतील, पण ते स्ट्रॉ अडकले पाहिजेत. अडकणारे स्ट्रॉ आम्ही मोजणार. ओके, तुमचा टायमिंग सुरू होतोय. रेडी साहिल? आता स्टार्ट. दे म्युझिक. एका वेळी एकच स्ट्रॉ मारायचा. आम्ही एकाही स्पर्धकाला बाद करणार नाही. सगळ्यांना सगळ्या फेऱ्या खेळाव्या लागतील आणि त्या फेरीमधून आम्हाला 3 पारितोषिकं मिळवायची आहेत. प्रथम क्रमांकाला मिळणार आहे सोन्याची नथ. दोन्ही हाताने माळायचे नाही, अशी एकाच हाताने माळा, दुसऱ्या हाताचा सपोर्ट घेतला चालतो. दुसऱ्या क्रमांकाला मिळणार आहे अरविंद साडी सेंटर यांच्याकडून आकर्षक पैठणी, जी कोल्हापूर नगरीमधून आलेली आहे. एका हातानेच माळायचं आहे, दुसऱ्या हाताचा सपोर्ट घेतला तर चालतोय मला. यांचे फोटो काढून ठेवा. थांबा थांबा, हात सोडा, हात सोडा. ओके, घ्या हातामध्ये काढून आणि मोजा. मंगलमूर्ती हातामध्ये काढून घ्या पहिल्यांदा आणि मोजा. पडले बिचाऱ्यांचे तर गुण कमी होणार. यांनी बरे अडकवले तिकडे इकडे, काना बिनात घातलं की काय. बरं, यांचे फोटो काढून ठेवा, नाही तर काही शूटमध्ये मिळणार तुम्हाला. असंच झालं एखादं, मी कशाला माहिती आहे जास्त हसत नाही. एकदा असंच झालं, कासर्डेमध्ये कार्यक्रम होता, समोर पतिदेव बसलेले, माझं लक्ष नाही, माझं माईकचं बटन ऑन राहिलं आणि पटकन तो पतिदेव मोजले की सांगा मला, तोपर्यंत ठेवू नका खाली. पटकन ते पतिदेव म्हणाले, अगं काय साळींदरासारखी दिसते. ती हसली आणि सगळे स्ट्रॉ पडले, म्हणून मी लगेच हसायला देत नाही कोणाला, पण ही साळींदर नाही आहेत. स्पर्धक क्रमांक 1 किती? 19. हॅलो. स्पर्धक क्रमांक 1 19. स्पर्धक क्रमांक 2 24. स्पर्धक क्रमांक 3 21. स्पर्धक क्रमांक 4 29. स्पर्धक क्रमांक 5 32. स्पर्धक क्रमांक 6 20. स्पर्धक क्रमांक 7 16 16. आणि स्पर्धक क्रमांक 8 38 38. तुम्ही बसा, तुम्ही उभे राहा. हा, मग कसं बसायला जमेल तसं बसा, चालेल, पण बसलं पाहिजे. घ्या जवळजवळ घ्या स्ट्रॉ. आपल्या तिथे स्ट्रॉ दे जवळजवळ. एका वेळी एकच स्ट्रॉ माळायचा. दोन्ही हातांचा दुसऱ्या हाताचा सपोर्ट घेतला तर चालतो. दोन्ही हाताने असे माळू नका. हो हो, इकडे घ्या, ह्या साईडला स्ट्रॉ घ्या. स्ट्रॉ ह्या साईडला घ्या. रेडी मॅडम? ताई रेडी का? आम्ही एकाही स्पर्धकाला बाद करणार नाही शेवटपर्यंत.
साधी गोष्ट नाही, तुम्हाला होय म्हणायला काय. रेडी? एका वेळी किती माळणार? तुम्ही भांडत राहायचं नाही, काढून टाकायचा दुसरा माळ. 2 बोल माळले तर तुमचा टायमिंग सुरू होतोय आता. स्टार्ट. दुसऱ्या हाताचा सपोर्ट घेतला तर चालेल स्ट्रॉ देण्यासाठी. थांबा थांबा थांब थांब थांब. हात सोडा, हात सोडा, काढा. काय स्पीड होता यांचा माहीत आहे. राजधानीच्या पुढचा, वंदे भारतच्या पण पुढचा म्हटलं तरी चालेल. काय म्हणून ते महालात स्ट्रॉ. आमच्या रे कंटाळतात ते स्ट्रॉ माळायला. खरोखर 10 ते 15च्या वर कोण माळतच नाही आमच्याकडे. होय ना मॅडम? रेकॉर्ड ब्रेकच आहे, कार्यक्रमच रेकॉर्ड ब्रेक आहे. मला वाटतं 12 कार्यक्रमातला रेकॉर्ड ब्रेकच लागणार. 10 आणि उद्याचे 2. हां रेडी? स्पर्धक क्रमांक 9 23. स्पर्धक क्रमांक 10 कुठे गेला? तो तिकडे बसलाय. स्पर्धक क्रमांक 10 फिरव. हां स्पर्धक क्रमांक 10 21. स्पर्धक क्रमांक 11 29. स्पर्धक क्रमांक 12 32. स्पर्धक क्रमांक 13 23. दोघांनी काय मिळून अगोदर ठरवून आलाय. स्पर्धक क्रमांक 14 27. स्पर्धक क्रमांक 15 19. आणि स्पर्धक क्रमांक 16 36. वा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. ठेवा खाली स्ट्रॉ. तुम्ही उठून खाली बसा, तुम्ही तिथेच थांबा. चौका सुटा. तिला धरा जरा. या अष्टविनायक मोरया जरा स्टेप्स खाली करून द्या. तुम्ही तिथेच थांबा. मंगलमूर्ती गणपती बाप्पा तिथेच थांबा. तुम्ही जा. मंगलमूर्ती मोरया बसा कुठेतरी. गणपती बाप्पा तिथेच थांबा. अष्टविनायक मोरया या. अष्टविनायक मोरया नाही आहेत? बरं आलं नाहीत, आहेत या. बसा, सुरू करा बसायला या. हां बसा. नंबर नाही बसला तर मला बरं, नाही बसला तरी चालेल. बसा. रितेश अजून एक लागणार ते. बसा, कसं पण बसा. चला तुम्हाला वाटेल तसं बसा. बसा खाली. सरका इकडे इकडे. सरका इकडे. सरका. त्यांना दे रितेश. दिले त्यांना. एकाने दोघांना हँडल करा. रेडी? तुमचा टायमिंग सुरू होईल. लक्षात आलं ना तुमच्या? एका वेळी एकच. दोन्ही हाताने असे मारायचे नाही. दुसऱ्या हाताचा सपोर्ट घेतला तर चालतो. उचलून द्यायला वगैरे. किती हाताने मारणार? हे का? त्यांना विचारा. एक. दुसऱ्या हाताने उचलून दिली तर चालते, आधीच सांगतो. नाही तर परत म्हणणार ती बघा उचलून मारत होती. मी सांगितलेलं आहे उचलून मारला तरी चालेल. रेडी? तुमचा टायमिंग सुरू होतो आता. तुम्ही 2 मारले ते काढून टाकायचा. भांडत बसू नका तिच्या. प्रथम क्रमांकाला मिळणार आहे सोन्याची नथ बेलवलकर ज्वेलर्स यांच्याकडून. द्वितीय क्रमांकाला मिळणार आहे एक आकर्षक पैठणी.
अरविंद साडी सेंटर गांधीनगर कोल्हापूर यांच्याकडून आणि तृतीय क्रमांकाला मिळणार आहे कृपा हेअर टॉनिक यांच्याकडून एक आकर्षक भेटवस्तू. कारण आपले केस बनवा निर्मळ, स्वच्छ, मुलायम आणि सुळसुळीत. 1 मिनिटाचा अवधी होता. बघू आता किती राहिल्यात. घरी फुलं माळायला सांगितलं तर माळतात का हो एवढं? थांबा. हा चला मोजा. क्या बात आहे. जेव्हा चॅनलवर बघाल ना तेव्हा सांगतो, फोटो काढायची गरज नाही, तेव्हा स्क्रीनशॉट मारायचा यांचा. कोणचे स्ट्रॉ कसे वाटतात, काय वाटतं ते सगळं लक्षात आलं. तर अशाच मजेदार कार्यक्रमामध्ये आज शिरोडा गावामध्ये आहे. बघूया किती किती गुण झाले आहेत. बॅच आपापले सरळ करा मॅडम. बॅच पडला तो, बॅच पडलाय. स्पर्धक क्रमांक 17 35. स्पर्धक क्रमांक 18 30. स्पर्धक क्रमांक 19 23. स्पर्धक क्रमांक 20 35. स्पर्धक क्रमांक 21 34. स्पर्धक क्रमांक 22 25. स्पर्धक क्रमांक 23 26. स्पर्धक क्रमांक 24 28 28. आणि स्पर्धक क्रमांक 25 16. तर पुढच्या फेरीसाठी पुन्हा येऊ, कारण आम्ही शब्द दिलाय कोणालाही आम्ही बात करणार नाही. कारण हे चॅनल आहे कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साद लाईव्ह. आम्ही हे गेलो आणि हे परत आलो. तुम्ही मात्र कुठे जाऊ नका. नमस्कार, मी शिवानी सोनार. तुम्हाला सगळ्यांना नवरात्रीच्या खूप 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 शुभेच्छा. हा व्हिडिओ करण्यामागचं कारण एकच आहे. मी माझ्या केसांबद्दलचं एक छोटंसं सिक्रेट तुमच्यासोबत शेअर करते. आम्ही रोज शूट करतो आणि शूट करत असताना केसांवर हिट इक्विपमेंट्स वापरले जातात. पण माझ्या केसांची काळजी घेण्यासाठी मला वेगळे कष्ट घ्यावे लागत नाही, कारण मी वापरते कृपा हेअर टॉनिक. हे पूर्णपणे आयुर्वेदिक आहे आणि अगदी माफक किमतीमध्ये अवेलेबल सुद्धा आहे. शुद्ध खोबरेल तेल आणि आयुर्वेदिक वनस्पतींचा वापर करून हे तेल बनवलं जातं. आयुर्वेदिक पद्धतीनुसार मंदाग्नीवर कोल्ड प्रेस पद्धतीनं हे बनवलं जातं. यामध्ये वडपारंबे, आवळा, ब्राह्मी, म्हाका, मेहंदी अशा वनस्पतींची शेती करून त्याचा स्वरस काढून हे बनवलं जातं. इतकंच नाही, तुमच्या जवळच्या मेडिकल स्टोअर्समध्ये किंवा जनरल स्टोअर्समध्ये हे अवेलेबल सुद्धा आहे. त्याच्यामुळे आजच घरी जाताना तुमच्या केसांसाठी घेऊन जा कृपा हेअर टॉनिक. अरविंद साडी सेंटर. लग्नाचा मुहूर्त आमच्या येथूनच सुरू होतो. अरविंद साडी सेंटर आमचं दुकान गांधीनगर कोल्हापूर इथं आहे. गाळा नंबर B16, न्यू श्री गुरु नानक मार्केट, गांधीनगर कोल्हापूर. मोबाईल नंबर 9922 33 85 00 आणि 8983 32 22 22. बेलवलकर ज्वेलर्स. 40 वर्षांची परंपरा, सौंदर्याला तेज शुद्धतेचे. प्रोप्रायटर दीपक बेलवलकर. अविरत सेवा, शुद्ध सोने, मनोवेधक डिझाईन्स, खात्रीशीर दर, होलमार्क प्रमाणित. कल्प कॉर्नर, कांबळी गल्ली, बाजारपेठ, कणकवली. संपर्क 9422 43 45 01 आणि 9890 11 10 21. नमस्कार, मी शिवानी सोनार. तुम्हाला सगळ्यांना नवरात्रीच्या खूप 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 शुभेच्छा. हा व्हिडिओ करण्यामागचं कारण एकच आहे. मी माझ्या केसांबद्दलचं एक छोटंसं सिक्रेट तुमच्यासोबत शेअर करते. आम्ही रोज शूट करतो आणि शूट करत असताना केसांवर हिट इक्विपमेंट्स वापरले जातात. पण माझ्या केसांची काळजी घेण्यासाठी मला वेगळे कष्ट घ्यावे लागत नाही, कारण मी वापरते कृपा हेअर टॉनिक. हे पूर्णपणे आयुर्वेदिक आहे आणि अगदी माफक किमतीमध्ये अवेलेबल सुद्धा आहे.
शुद्ध खोबरेल तेल आणि आयुर्वेदिक वनस्पतींचा वापर करून हे तेल बनवलं जातं. आयुर्वेदिक पद्धतीनुसार मंदाग्नीवर कोल्ड प्रेस पद्धतीनं हे बनवलं जातं. यामध्ये वडपारंबे, आवळा, ब्राह्मी, म्हाका, मेहंदी अशा वनस्पतींची शेती करून त्याचा स्वरस काढून हे बनवलं जातं. इतकंच नाही, तुमच्या जवळच्या मेडिकल स्टोअर्समध्ये किंवा जनरल स्टोअर्समध्ये हे अवेलेबल सुद्धा आहे. त्याच्यामुळे आजच घरी जाताना तुमच्या केसांसाठी घेऊन जा कृपा हेअर टॉनिक. अरविंद साडी सेंटर, लग्नाचा मुहूर्त आमच्या येथूनच सुरू होतो. अरविंद साडी सेंटर, आमचं दुकान गांधीनगर कोल्हापूर इथं आहे. गाळा नंबर B16, न्यू श्री गुरु नानक मार्केट, गांधीनगर कोल्हापूर. मोबाईल नंबर 9922 33 85 00 आणि 8983 32 22 22. बेलवलकर ज्वेलर्स, 40 वर्षांची परंपरा, सौंदर्याला तेज शुद्धतेचे. प्रोप्रायटर दीपक बेलवलकर. अविरत सेवा, शुद्ध सोने, मनोवेधक डिझाईन्स, खात्रीशीर दर, होलमार्क प्रमाणित. कल्प कॉर्नर, कांबळी गल्ली, बाजारपेठ, कणकवली. संपर्क 9422 43 45 01 आणि 9890 11 10 21. नमस्कार, मी शिवानी सोनार. तुम्हाला सगळ्यांना नवरात्रीच्या खूप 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 शुभेच्छा. हा व्हिडिओ करण्यामागचं कारण एकच आहे. मी माझ्या केसांबद्दलचं एक छोटंसं सिक्रेट तुमच्यासोबत शेअर करते. आम्ही रोज शूट करतो आणि शूट करत असताना केसांवर हीट इक्विपमेंट्स वापरले जातात. पण माझ्या केसांची काळजी घेण्यासाठी मला वेगळे कष्ट घ्यावे लागत नाही, कारण मी वापरते कृपा हेअर टॉनिक. हे पूर्णपणे आयुर्वेदिक आहे आणि अगदी माफक किमतीमध्ये अवेलेबल सुद्धा आहे. शुद्ध खोबरेल तेल आणि आयुर्वेदिक वनस्पतींचा वापर करून हे तेल बनवलं जातं. आयुर्वेदिक पद्धतीनुसार मंदाग्नीवर कोल्ड प्रेस पद्धतीनं हे बनवलं जातं. यामध्ये वडपारंबे, आवळा, ब्राह्मी, म्हाका, मेहंदी अशा वनस्पतींची शेती करून त्याचा स्वरस काढून हे बनवलं जातं. इतकंच नाही, तुमच्या जवळच्या मेडिकल स्टोअर्समध्ये किंवा जनरल स्टोअर्समध्ये हे अवेलेबल सुद्धा आहे. त्याच्यामुळे आजच घरी जाताना तुमच्या केसांसाठी घेऊन जा कृपा हेअर टॉनिक. अरविंद साडी सेंटर, लग्नाचा मुहूर्त आमच्या येथूनच सुरू होतो. अरविंद साडी सेंटर, आमचं दुकान गांधीनगर कोल्हापूर इथं आहे. गाळा नंबर B16, न्यू श्री गुरु नानक मार्केट, गांधीनगर कोल्हापूर. मोबाईल नंबर 9922 33 85 00 आणि 8983 32 22 22. बेलवलकर ज्वेलर्स, 40 वर्षांची परंपरा, सौंदर्याला तेज शुद्धतेचे. प्रोप्रायटर दीपक बेलवलकर. अविरत सेवा, शुद्ध सोने, मनोवेधक डिझाईन्स, खात्रीशीर दर, होलमार्क प्रमाणित. कल्प कॉर्नर, कांबळी गल्ली, बाजारपेठ, कणकवली. संपर्क 9422 43 45 01 आणि 9890 11 10 21. नमस्कार, मी शिवानी सोनार. तुम्हाला सगळ्यांना नवरात्रीच्या खूप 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 शुभेच्छा. हा व्हिडिओ करण्यामागचं कारण एकच आहे. मी माझ्या केसांबद्दलचं एक छोटंसं सिक्रेट तुमच्यासोबत शेअर करते. आम्ही रोज शूट करतो आणि शूट करत असताना केसांवर हीट इक्विपमेंट्स वापरले जातात. पण माझ्या केसांची काळजी घेण्यासाठी मला वेगळे कष्ट घ्यावे लागत नाही, कारण मी वापरते कृपा हेअर टॉनिक. हे पूर्णपणे आयुर्वेदिक आहे आणि अगदी माफक किमतीमध्ये अवेलेबल सुद्धा आहे. शुद्ध खोबरेल तेल आणि आयुर्वेदिक वनस्पतींचा वापर करून हे तेल बनवलं जातं. आयुर्वेदिक पद्धतीनुसार मंदाग्नीवर कोल्ड प्रेस पद्धतीनं हे बनवलं जातं. यामध्ये वडपारंबे, आवळा, ब्राह्मी, म्हाका, मेहंदी अशा वनस्पतींची शेती करून त्याचा स्वरस काढून हे बनवलं जातं. इतकंच नाही, तुमच्या जवळच्या मेडिकल स्टोअर्समध्ये किंवा जनरल स्टोअर्समध्ये हे अवेलेबल सुद्धा आहे. त्याच्यामुळे आजच घरी जाताना तुमच्या केसांसाठी घेऊन जा कृपा हेअर टॉनिक. तर अशाच शिरोडा गावामध्ये रंगलेल्या पैठणीच्या पुढच्या फेरीसाठी आम्ही पुन्हा एकदा या मंचावर येतोय. कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह आपल्यासाठी घेऊन आलेला आहे नवरात्रीचे 9 रंग. खेळ पैठणीचा प्रथम पारितोषिक सोन्याची नथ
अर्थातच दीपकजी बेलवलकर ज्वेलर्स यांच्याकडून. द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक आहे आकर्षक पैठणी अरविंद साडी सेंटर गांधीनगर कोल्हापूर यांच्याकडून. आणि तृतीय क्रमांकाचं पारितोषिक आहे कृपा हेअर टॉनिक यांच्याकडून. आकर्षक भेटवस्तू. आता केस बनवा मुलायम, सुळसुळीत, स्वच्छ आणि मुलायम. कुठेही जाऊ नका. तिसऱ्या राऊंडसाठी आम्ही पुन्हा या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी तुम्हाला समोर दिसणारे तांबे आहेत. तांबे आहेत ना, ते प्लॅस्टिकची आहेत ना. त्याचा पिरॅमिड बनवायचा आहे, म्हणजे स्टेप रचायचे एकावर एक एकावर एक एकावर एक. ओके. स्पर्धा क्रमांक 1 ते 5 तिथे जाऊन उभे राहा. 1 2 3 4 5. तुम्ही नाही 5 पर्यंत, सॉरी 4 पर्यंत. 8च आहे ना तुम्ही. 5 पाठी. 1 2 3 4. सरका इकडे इकडे. ओके. तुम्ही इकडे सर पाठी थांबा. सरका अंतर ठेवून राहा. सरका इकडे. 4-4चा सेट आहे. सेट आहे. हां, तिथून तांब्या उचलायचा, इथे आणून लावायचा. एकावर एक एकावर एक. रितेश दाखव रचून जरा. एकावर एक तांब्या ठेव खाली. आहे बघा. एका वेळी एकच तांब्या आणायचा, अशा पद्धतीने रचायचा. त्याच्यावर आणि एक ठेव, त्याच्यावर आणि एक ठेव, त्याच्यावर आणि एक ठेव. मग असं होणार. हां, ओके. अशा रीत. हो, एकच, 2 नाही. एकावर एक एकावर एक एकावर एक. अशा रीतीने रचायचा. जवळजवळ रचा, म्हणजे तुमच्याजवळ इकडून आणून इथे रचायचे आहेत ते. लक्षात आलं. एका वेळी एकच. माझं लक्ष असणार. एका वेळी एकच आणायचा. रेडी. वेळ किती आहे? 1 मिनिटाचा. ओके. तुमच्यासाठी 1 मिनिट आहे. भरपूर झालं मला वाटतं 1 मिनिट. रेडी. 1 मिनिटाचा अवधी आहे. एका तांब्यावरती एक तांब्या, एका तांब्यावरती एक तांब्या, एका तांब्यावरती एक तांब्या. अशा पद्धतीने ते रचायचे आहेत. हां, कुठे रचणार? आता तुम्ही उभे आहे तिथे. आता तुम्ही उभे आहे ना, तिथे आणून रचायचा तो. हां, आता जागेवरच जाऊन रचला पाहिजे का? नाही. इकडून जाऊन असे लावला तरी चालते. हां, लक्षात आलं. फक्त तुमच्या जागेवरतीच लावायचा आहे तो. रेडी. तुमचा टायमिंग सुरू होतोय. स्टार्ट. पुढे घ्या. एका वेळी एकच रचायचा. 1 मिनिटाचा अवधी आहे. एकावर एक एकावर एक एकावर एक. आता गोंधळ आहे. आता काय होईल त्याला मी जबाबदार नाही ना. तुम्ही जबाबदार ना. ती हवा जबाबदार ना. तो वातावरण जबाबदार ना. ते मंडळ जबाबदार. हात सोडल्यावर जेवढे लागणार ते लावा. सुरू आहे टायमिंग. सुरू करा तुम्ही. टायमिंग कुठं संपलाय? टायमिंग संपेपर्यंत लावा. थांबा. हात सोडल्यावर राहिले पाहिजे. हात सोड. अतिघाई संकटात नाही. तिथेच थांबा. तिथेच थांबा. जावा. गुण सांगितले पाहिजेत आम्हाला ना. थांबा. 5 लावायचे आणि थांबायचं होतं. थांबलेले तिथे. असू दे. स्पर्धक क्रमांक 1 एक तांब्या लावलेला आहे. फक्त 1 लावलेले. तिने भरपूर पडले बिचाराचे. स्पर्धक क्रमांक 2 तिथं तांब्या जागेवर नाही येते. स्पर्धक क्रमांक 3 ही हुशार आहे. 5. आणि स्पर्धक क्रमांक 4 या इकडे. तुम्ही जावा चौघांनी. तिथे तांब्या नेऊन ठेव तिकडे. थोडीशी घाई आणि हव्यास, स्वार्थ. जास्त पाहिजे जास्त पाहिजे जास्त पाहिजे. मग तो एकदम पिरॅमिड कोसळतो. आपल्या संसारामध्ये पण असंच असतं. आपल्याला स्वार्थ भरपूर असतो. मला हे पाहिजे, मला गाडी पाहिजे, मला बंगला पाहिजे, मला टी व्ही पाहिजे. आता तो एक टी व्ही असून जमत नाही. आता 55 इंची पाहिजे. आता त्या 55 इंची टी व्हीवर दसऱ्याला उद्या ऑफर आहे. फ्रीज पाहिजे, वॉशिंग मशीन पाहिजे, तो पण फ्री आहे. मग तो हव्यास नडतो. इथे तेच झालं नेमकं. सांगण्याचं हेतू एवढाच आहे. सुंदर लावलेलं कुठेतरी थांबलं पाहिजे होतं. ओके. तुमचा टायमिंग सुरू होतोय. सरका पाडी. ओके. इकडे आणून लावायच्या व्यवस्थित. नाही तर इथे लावाल.
इथे लावायचे, उभे आहात तिथे. तुमचा टायमिंग सुरू होतोय आता. स्टार्ट. थांब म्हणत नाही तोपर्यंत तांब्या धरून राहा, लावत राहा, काही करा. थांब म्हणेपर्यंत ते चालू ठेवायचं. कसे असतील, पडले तर परत लावा, चालतात. मिनिट तोपर्यंत चालू आहे, तोपर्यंत तांबे जे तांबे आहेत ते एकावर एक रचले पाहिजेत. रचायचे नसतील धरून राहा, पण हात सोडल्यावर ते उभे राहिले पाहिजेत. त्याच्यासाठी थोडी बुद्धी वापरली पाहिजे, डोकं थोडंसं वापरलं पाहिजे. चालू आहे मिनिट. बघा आता लावायचे नाही तुम्ही ठरवाय. थांबल्या गाड्या सगळ्या. थांबा. अंग काढलं. थांबा इथेच थांबा. स्पर्धक क्रमांक 5 6 तांबे लावलेले आहेत. हा कोणता आहे तुमचा? स्पर्धक क्रमांक 6 5 तांब्या. स्पर्धक क्रमांक 7 4 तांब्या. आणि स्पर्धक क्रमांक 8 6. जोरदार टाळ्या बसा कुठेतरी एकत्र जाऊन जाऊ. गणपती बाप्पा मोरया ग्रुपसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. या मंगलमूर्ती मोरया या. एकावर एक थर रचले पाहिजे, पण थर रचताना तेवढेच काळजी सुद्धा घेतली पाहिजे, कारण हा स्पर्धा नाही, हा खेळ नाही, ही स्पर्धा नाही, हा फक्त आहे विरंगुळा. कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण 7 लाईव्ह घेऊन येतोय या शिरोडा गावामध्ये. हा खेळ पैठणीचा. 3.5 लाखाहून अधिक ज्याचे सबस्क्रायबर आहेत असा हा कोकणचा नंबर 1 महाचॅनल कोकण 7 लाईव्ह. या 11 12 13 14 4. 11 12 13 14. या मंगलमूर्ती मोरया पूर्ण टीमने यायचं आहे वर. त्याच्यानंतर इथे 4 आणि इकडे 4. तुम्हाला परत सांगायची गरज नाही ना? ओके. 11 12 13 14. हा काय ते? हा 14 इकडे, 14 13 इकडे. सरका इकडे जावा. 9 आणि 10. ओके रेडी. हां सरका तुम्ही पाठी तुम्ही मध्ये येऊ नका त्यांच्या. तुमचा असू दे नंबर प्रमाणे चालते, असं काय नाही. बघा तुम्हाला नंबर प्रमाणे जायचं तर राहा. ओके तुमचा टायमिंग सुरू होतोय. सांगावं लागेल परत नाही ना? एकावर एक एवढं तरी झाला पाहिजे. हां तुमचा टायमिंग सुरू होतोय आता. स्टार्ट. एकावेळी एकच नाही अभित राहता एका गट असताना. साहिल चालू आहे. काय ते करा, थांबलेलं नाही आहे मिनिट. चालू आहे सुरू करा. माझ्याकडे बघत राहू नका. थांबा. स्पर्धक क्रमांक 9 5. स्पर्धक क्रमांक 10 5. स्पर्धक क्रमांक 11 वा 6. आणि स्पर्धक क्रमांक 12 5. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. या 13 14 15 16 जाऊ. वेळेत शानपण सुचलं. या मिनिट चालू असेपर्यंत काही करायचा तुम्ही, जोपर्यंत थांब म्हणत नाही तोपर्यंत.
सज्ज सज्ज का तुमचा टायमिंग सुरू होतोय आता स्टार्ट. आम्ही एकट्यालाही बाद करणार नाही हा आम्ही शब्द दिला होता. सुरुवातीपासून आम्ही त्याची काळजी घेतलेली आहे की एकही स्पर्धक बाद होणार नाही, परंतु तिन्ही राऊंडमधले जे तुमचे गुण आहेत त्या गुणांच्या आधारावर आम्ही प्रथम, द्वितीय आणि तृतीय असे 3 क्रमांक आम्ही काढणार आहोत. म्हणजे कदाचित ही शेवटची फेरी ठरेल असं मला वाटतं. बघू, किंवा टाय झाली, अनिर्णित राहिली तर आणि एखादी फेरी होईल. राहिली तर जोपर्यंत थांब म्हणत नाही तोपर्यंत सुरूच ठेवायचं, थांबायचंच नाही. थांबा तुम्ही. थांबा थांबा. ओके. स्पर्धक क्रमांक 16 7 हायेस्टला आहे वाटतं. स्पर्धक क्रमांक 15 6. स्पर्धक क्रमांक 14 6 आणि स्पर्धक क्रमांक 13 6. लिहिले मॅडम. ओके, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. या इकडे, तुम्ही तिकडे. तुमचं झालं आहे ना. ओके, मंगलमूर्ती मोरया बसा सगळे जाऊन. अष्टविनायक मोरया या. या सगळ्या गुणांची टोटल होईल आणि त्याच्यामधून या वर्षीचा महापैठणी विजेती कोण, यावर्षी सोन्याची नथ कोणाला मिळणार, यावर्षीचं कृपा हेअर आणि आकर्षक भेटवस्तू कोणाला मिळणार हे आपल्याला कळणार आहे. कोण असेल संभाव्य विजेता हे सुद्धा तुम्ही आपल्या डोक्यामध्ये घर करून ठेवा, की गणित घालून ठेवा की कोण असेल याच्यातील महाविजेता. हे सुद्धा तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचं आहे. बघूया, आम्ही एक दक्षता घेतलेली आहे की आम्ही कोणालाही बाद केलेलं नाही. हे लक्षात घ्या, सगळ्यात महत्त्वाचं. कारण कोकण सातचं नंबर 1 चॅनल आहे आणि या चॅनलच्या माध्यमातून गेली 4-5 वर्ष आम्ही बिनबादच फेरी खेळवतो. कधीच कोणाला बाद करत नाही. सुरुवातीपासून मग बाद होतात आणि मग त्यांना नाराजी व्यक्त होते महिलांमधून की मी ही जे तांबे लावले ती फेरी मी खेळू शकले असते. काही जणांना वाटतं मी स्ट्रॉ माळले, ते मी स्ट्रॉ माळू शकले असते, परंतु मी पहिल्या फेरीतच बाद झाले. काहींना वाटतं मी पिरॅमिड लावला असता, परंतु मी पहिल्या फेरीतच बाद झाले, म्हणून आम्ही पहिल्या फेरीपासून बादच करत नाही कोणाला. 150 स्पर्धक होते त्या दिवशीच्या स्पर्धेमध्ये, आम्ही एकालाही बाद केलं नाही. सगळ्यांना घेऊन चाललो शेवटपर्यंत. हां, पण सगळ्यांना घेऊन जरी चाललो तरी 100 पैकी 97 जणींना थांबावं लागतं, कारण 3च पारितोषिक आहेत आमच्याकडे. ओके, तुमचा टायमिंग सुरू होतोय. सांगावं लागेल कसा लावायचं आहे ते, नाही ना. पिरॅमिड कसा लावायचं आहे सांगावं लागेल, माहीत आहे ना. तुमचा टायमिंग सुरू होतोय आत्ता. स्टार्ट. म्युझिकवर काय नाही, ते संगीत कुठची नाही. मी थांब म्हणत नाही तोपर्यंत सुरू ठेवायचं, तिथे पडले तर परत लावायचे. 1 मिनिटाचा अवधी असतो, त्यामध्ये तुम्ही ते करत राहायचं आहे. काय नाही काय, काय नाही काय, काय नाही काय. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, मंगलमूर्ती. थांबा, हलू नका, थांबा तिथेच थांबा. पडणार ना ते, तिथेच थांबा. स्पर्धक क्रमांक 18 घ्या मॅडम, 6 गुण. स्पर्धक क्रमांक 17 7 गुण. स्पर्धक क्रमांक 17 7. स्पर्धक क्रमांक 18 6. स्पर्धक क्रमांक 19 7 आणि स्पर्धक क्रमांक 20 किती किती नक्की 7 गुण, म्हणजे 7 तांब्या लावलेल्या आहेत. थांबा तुम्ही तिकडे. जरा लांब लांब राहा, कारण तुमच्यामध्ये एक स्पर्धक जास्त आहे आणि त्याला पर्याय नाही.
जरा लांब लांब राहा. ताई तुम्ही जरा पाठी राहा. इकडे इकडे ताई इकडे. हां सावकाश सावकाश. हां कुठे राहणार तुम्ही? इथे. तिथे लावायचे तुम्ही. कुठे लावणार? हे बघा इथे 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 तुम्ही इथे. हां सरा जरा तिकडे सरका. तुमचा टायमिंग सुरू होतोय. सांगायला पाहिजे परत का नको ना? एकावर एक एकावर एकावर एक. तिकडचे पडले तरी परत सांगतो. तिकडचे पडले तरी मिनिट चालू असतं. लावायचे. पडले म्हणून नाराज होऊन सोडून द्यायचं नाही. तिथे मिनिट चालू असतं. तुमचा टायमिंग सुरू होतोय आता. स्टार्ट. साई साई एका वेळी एकच न्या. एका मिनिटाचा अवधी आहे. एका मिनिटामध्ये माझ्या मते आतापर्यंत 7 हायेस्ट आहे ना? किती? 7 ना? हे गुण तुमच्या स्ट्रॉच्या गुणमध्ये मिक्स. ते गुण तुमच्या मॅजिक बॉक्समध्ये मिक्स होणार. म्हणून मॅजिक बॉक्समध्ये नाचलं पाहिजे होतं. म्हणून मॅजिक बॉक्समध्ये नाचलं पाहिजे होतं. त्यांनी काहीतरी केलं तिकडे. हां परत. लाहीव आहे. टच झाला तरी पडणार. दक्षता तुमची, काळजी तुमची, हित तुमचं. थांबा. लावू की नको? लावू की नको? काय चाललेलं मनात? स्पर्धक क्रमांक 21 6 गुण. स्पर्धक क्रमांक 22 5 गुण. स्पर्धक क्रमांक थांबा तिथे 6 गुण. स्पर्धक क्रमांक 24 23 6 गुण. 22 लिहिले ना? 6 24 7 आणि 25 भरपूर लावलेले. परंतु आता 2च लागत राहिले. 2. चला बसा कुठेतरी एकत्र जाऊन. काही वेळातच. हां बसा एकत्र बसा कुठेतरी. रेडी? ठेवाई. तर असाच खेळ हा मजेशीर आपण पाहतोय. अनेक गावामध्ये आम्ही दौरा करतोय. उद्यासुद्धा एका विशिष्टपूर्ण गावामध्ये आहे. अर्थातच कनेडी गावामध्ये असू आम्ही उद्या. तर अशा रीतीने हा खेळ पैठणीचा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हच्या माध्यमातून आम्ही गावागावामध्ये जातोय. अनेक मंडळं आम्हाला सपोर्ट करत आहेत. कारण महाराष्ट्राचं नंबर 1 महाचॅनल आहे. कोकणचं नंबर 1 महाचॅनल आहे कोकणसाद लाईव्ह. पाहत राहा. आपण कुठेही जाऊ नका. अरविंद साडी सेंटर. लग्नाचा मुहूर्त आमच्या येथूनच सुरू होतो. अरविंद साडी सेंटर आमचं दुकान गांधीनगर कोल्हापूर इथं आहे. गाळा नंबर B16 न्यू श्री गुरु नानक मार्केट गांधीनगर कोल्हापूर. मोबाईल नंबर 9922 3385 00 आणि 8983 32 22 22. बेलवलकर ज्वेलर्स. 40 वर्षांची परंपरा. सौंदर्याला तेज शुद्धतेचे. प्रोप्रायटर दीपक बेलवलकर. अविरत सेवा. शुद्ध सोने. मनोवेधक डिझाईन्स. खात्रीशीर दर. होलमार्क प्रमाणित. कल्प कॉर्नर कांबळी गल्ली बाजारपेठ कणकवली. संपर्क 9422 43 45 01 आणि 9890 11 10 21. नमस्कार, मी शिवानी सोनार. तुम्हाला सगळ्यांना नवरात्रीच्या खूप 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 शुभेच्छा. हा व्हिडिओ करण्यामागचं कारण एकच आहे. मी माझ्या केसांबद्दलचं एक छोटंसं सिक्रेट तुमच्यासोबत शेअर करते. आम्ही रोज शूट करतो आणि शूट करत असताना केसांवर हिट इक्विपमेंट्स वापरले जातात. पण माझ्या केसांची काळजी घेण्यासाठी मला वेगळे कष्ट घ्यावे लागत नाही. कारण मी वापरते कृपा हेअर टॉनिक. हे पूर्णपणे आयुर्वेदिक आहे आणि अगदी माफक किमतीमध्ये अवेलेबल सुद्धा आहे. शुद्ध खोबरेल तेल आणि आयुर्वेदिक वनस्पतींचा वापर करून हे तेल बनवलं जातं. आयुर्वेदिक पद्धतीनुसार मंदाग्नीवर कोल्ड प्रेस पद्धतीनं हे बनवलं जातं. यामध्ये वडपारंबे, आवळा, ब्राह्मी, म्हाका, मेहंदी अशा वनस्पतींची शेती करून
त्याचा स्वरस काढून हे बनवलं जातं. इतकंच नाही, तुमच्या जवळच्या मेडिकल स्टोअर्समध्ये किंवा जनरल स्टोअर्समध्ये हे अवेलेबल सुद्धा आहे. त्याच्यामुळे आजच घरी जाताना तुमच्या केसांसाठी घेऊन जा कृपा हेअर टॉनिक. अरविंद साडी सेंटर, लग्नाचा मुहूर्त आमच्या येथूनच सुरू होतो. अरविंद साडी सेंटर, आमचं दुकान गांधीनगर कोल्हापूर इथं आहे. गाळा नंबर B16, न्यू श्री गुरु नानक मार्केट, गांधीनगर कोल्हापूर. मोबाईल नंबर 9922 338500 आणि 8983 322222. बेलवलकर ज्वेलर्स, 40 वर्षांची परंपरा, सौंदर्याला तेज शुद्धतेचे. प्रोप्रायटर दीपक बेलवलकर. अविरत सेवा, शुद्ध सोने, मनोवेधक डिझाईन्स, खात्रीशीर दर, होलमार्क प्रमाणित. कल्प कॉर्नर, कांबळी गल्ली, बाजारपेठ, कणकवली. संपर्क 9422 434501 आणि 9890 111021. नमस्कार, मी शिवानी सोनार. तुम्हाला सगळ्यांना नवरात्रीच्या खूप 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 शुभेच्छा. हा व्हिडिओ करण्यामागचं कारण एकच आहे. मी माझ्या केसांबद्दलचं एक छोटंसं सिक्रेट तुमच्यासोबत शेअर करते. आम्ही रोज शूट करतो आणि शूट करत असताना केसांवर हिट इक्विपमेंट्स वापरले जातात. पण माझ्या केसांची काळजी घेण्यासाठी मला वेगळे कष्ट घ्यावे लागत नाही, कारण मी वापरते कृपा हेअर टॉनिक. हे पूर्णपणे आयुर्वेदिक आहे आणि अगदी माफक किमतीमध्ये अवेलेबल सुद्धा आहे. शुद्ध खोबरेल तेल आणि आयुर्वेदिक वनस्पतींचा वापर करून हे तेल बनवलं जातं. आयुर्वेदिक पद्धतीनुसार मंदाग्नीवर कोल्ड प्रेस पद्धतीनं हे बनवलं जातं. यामध्ये वडपारंबे, आवळा, ब्राह्मी, म्हाका, मेहंदी अशा वनस्पतींची शेती करून त्याचा स्वरस काढून हे बनवलं जातं. इतकंच नाही, तुमच्या जवळच्या मेडिकल स्टोअर्समध्ये किंवा जनरल स्टोअर्समध्ये हे अवेलेबल सुद्धा आहे. त्याच्यामुळे आजच घरी जाताना तुमच्या केसांसाठी घेऊन जा कृपा हेअर टॉनिक. अरविंद साडी सेंटर, लग्नाचा मुहूर्त आमच्या येथूनच सुरू होतो. अरविंद साडी सेंटर, आमचं दुकान गांधीनगर कोल्हापूर इथं आहे. गाळा नंबर B16, न्यू श्री गुरु नानक मार्केट, गांधीनगर कोल्हापूर. मोबाईल नंबर 9922 338500 आणि 8983 322222. बेलवलकर ज्वेलर्स, 40 वर्षांची परंपरा, सौंदर्याला तेज शुद्धतेचे. प्रोप्रायटर दीपक बेलवलकर. अविरत सेवा, शुद्ध सोने, मनोवेधक डिझाईन्स, खात्रीशीर दर, होलमार्क प्रमाणित. कल्प कॉर्नर, कांबळी गल्ली, बाजारपेठ, कणकवली. संपर्क 9422 434501 आणि 9890 111021. नमस्कार. तर शिरोडा गावामध्ये हा खेळपट्टीचा रंगलेला आहे. एवढा रंगला की दोन्ही आमच्या लाडक्या वहिनींचे समान गुण झालेले आहेत. 50-50. किती क्रमांकासाठी झाले आहेत, काय झालं आहे ते आम्ही नंतर सांगू, परंतु त्या 50मधून आधी आम्हाला एक चॉईस केला पाहिजे कोणतरी स्पर्धक. त्याच्यामुळे त्यांच्यासाठी आम्ही हा गेम घेऊन आलो आहे. गेम कसा आहे बघा, बिस्किट पुडा दाखवा जरा. हा बिस्किट पुडा, जसे 2-2 बिस्किट पुडे त्यांना दिलेले आहेत. बिस्किट पुडे पण दोन्ही खायचे आहेत आणि पाणी पण प्यायचं आहे. आणि पटकन उठून स्टेप खाली करा तिथून. सर का ओके, तिथे जाऊन उभं राहायचं आहे. ती पावंडी संपली की ते बच्चे कंपनी बसले, बच्चे कंपनी बारकी, हां खालच्या पावंडीच्या खाली उभं राहायचं आहे जाऊन. ओके, बिस्किट पुडा खायचा, सोपा आहे. पाणी प्यायचं, बिस्किट पुडा आणि पाणी दोन्ही संपवायचं, मला दाखवायचं आणि तिथे जाऊन उभं राहायचं. पहिली जाईल नाही तर अर्ध संपवायचं, पूर्ण पाणी संपवायचं. बरं, बिस्किट कसं पण खा, अख्खा पुडा तोंडात टाकला तरी माझं काय म्हणणं नाही. एकच पाहिजे खाल्लं का नाही, कसा पण खावा, कसा पण बिस्किट पुडा खावा. हो एक मिनिट, बिस्किट पुडा खायचा आहे, पाणी पण संपवायचं आहे.
मॅडम टायमिंग नको सांगा आहे मॅडम टायमिंग नको. बिस्किट पुडा खायचा आहे, पाणी पण प्यायचं आहे. दोन्ही बिस्किट पुडे खायचे, पाणी प्यायचं आणि तिथे जाऊन उभं राहायचं आहे. पहिली जाईल ती विनर. ओके, तुमचं टायमिंगचं बंधन नाही आहे, पण टायमिंग सुरू होतोय, वेळेचं बंधन नाही आहे. स्टार्ट देतोय मी. अच्छा सुरू. अक्का खाल्लात तरी चालेल, पाणी आणि बिस्किट दोन्ही संपवायचं आहे. 2-2 खावा, 4-4 खावा, अक्का तोंडात टाका. नंतर आमलेट पावला मी जबाबदार नाही, हे आताच सांगतो. त्या बघा खालून बघताय तुम्हाला. दोन्ही बिस्किट पुढे संपवायचे आणि साईल थोडंसं कव्हर केलं पाहिजे बाजूला राहून. कसे पण खावा, पाण्यात बुडून खावा, डायरेक्ट खावा, अक्का खावा, दोन्ही संपवायला पाहिजे ते बिस्किट पुढे. अरे बापरे, घरी म्हटलात तर यांना गुड्डे पाहिजे, हा बिटा मारी गोल्ड पाहिजे. इथे कुठला पण चालतो, टायगर आणलेला साधा. पाणी नाही देणार, पाणी नाही. काय तुम्ही काहीतरी गडबड करू नका. बिस्किट आणि पाणी तेवढंच खायचं. मला दाखवायचं पाणी संपलं पाहिजे. हो, घ्या बात आहे, घ्या बात आहे. थांबा तुम्ही आता, चौकश खावा. तो घेऊन जावा खाली आणि चौकश खावा. तो घ्या, या खाली. ओके ना, शुगर वगैरे वाढणार नाही ना. जोरदार डाळ झाल्या पाहिजे ताईंसाठी. तर कोणाला किती गुण मिळाले, काय झालं मला सुद्धा काहीच माहीत नाही आहे. परंतु मी येईल एक छोट्याशा विश्रांतीनंतर. तुम्ही फक्त पाहत राहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साद लाईव्ह. नमस्कार, मी शिवानी सोनार. तुम्हाला सगळ्यांना नवरात्रीच्या खूप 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 शुभेच्छा. हा व्हिडिओ करण्यामागचं कारण एकच आहे. मी माझ्या केसांबद्दलचं एक छोटंसं सिक्रेट तुमच्यासोबत शेअर करते. आम्ही रोज शूट करतो आणि शूट करत असताना केसांवर हिट इक्विपमेंट्स वापरले जातात. पण माझ्या केसांची काळजी घेण्यासाठी मला वेगळे कष्ट घ्यावे लागत नाही, कारण मी वापरते कृपा हेअर टॉनिक. हे पूर्णपणे आयुर्वेदिक आहे आणि अगदी माफक किमतीमध्ये अवेलेबल सुद्धा आहे. शुद्ध खोबरेल तेल आणि आयुर्वेदिक वनस्पतींचा वापर करून हे तेल बनवलं जातं. आयुर्वेदिक पद्धतीनुसार मंदाग्नीवर कोल्ड प्रेस पद्धतीनं हे बनवलं जातं. यामध्ये वडपारंबे, आवळा, ब्राह्मी, म्हाका, मेहंदी अशा वनस्पतींची शेती करून त्याचा स्वरस काढून हे बनवलं जातं. इतकंच नाही, तुमच्या जवळच्या मेडिकल स्टोअर्समध्ये किंवा जनरल स्टोअर्समध्ये हे अवेलेबल सुद्धा आहे. त्याच्यामुळे आजच घरी जाताना तुमच्या केसांसाठी घेऊन जा कृपा हेअर टॉनिक. अरविंद साडी सेंटर, लग्नाचा मुहूर्त आमच्या येथूनच सुरू होतो. अरविंद साडी सेंटर, आमचं दुकान गांधीनगर कोल्हापूर इथं आहे. गाळा नंबर B16, न्यू श्री गुरु नानक मार्केट, गांधीनगर कोल्हापूर. मोबाईल नंबर 9922 3385 00 आणि 8983 32 22 22. बेलवलकर ज्वेलर्स, 40 वर्षांची परंपरा, सौंदर्याला तेज शुद्धतेचे. प्रोप्रायटर दीपक बेलवलकर. अविरत सेवा, शुद्ध सोने, मनोवेधक डिझाईन्स, खात्रीशीर दर, होलमार्क प्रमाणित. कल्प कॉर्नर, कांबळी गल्ली, बाजारपेठ, कणकवली. संपर्क 9422 43 45 01 आणि 9890 11 10 21. नमस्कार, मी शिवानी सोनार. तुम्हाला सगळ्यांना नवरात्रीच्या खूप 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 शुभेच्छा. हा व्हिडिओ करण्यामागचं कारण एकच आहे. मी माझ्या केसांबद्दलचं एक छोटंसं सिक्रेट तुमच्यासोबत शेअर करते. आम्ही रोज शूट करतो आणि शूट करत असताना केसांवर हिट इक्विपमेंट्स वापरले जातात. पण माझ्या केसांची काळजी घेण्यासाठी मला वेगळे कष्ट घ्यावे लागत नाही, कारण मी वापरते कृपा हेअर टॉनिक. हे पूर्णपणे आयुर्वेदिक आहे आणि अगदी माफक किमतीमध्ये अवेलेबल सुद्धा आहे. शुद्ध खोबरेल तेल आणि आयुर्वेदिक वनस्पतींचा वापर करून हे तेल बनवलं जातं. आयुर्वेदिक पद्धतीनुसार मंदाग्नीवर कोल्ड प्रेस पद्धतीनं हे बनवलं जातं. यामध्ये वडपारंबे, आवळा, ब्राह्मी, म्हाका, मेहंदी अशा वनस्पतींची शेती करून त्याचा स्वरस काढून हे बनवलं जातं. इतकंच नाही, तुमच्या जवळच्या मेडिकल स्टोअर्समध्ये किंवा जनरल स्टोअर्समध्ये हे अवेलेबल सुद्धा आहे. त्याच्यामुळे आजच घरी जाताना तुमच्या केसांसाठी घेऊन जा कृपा हेअर टॉनिक. अरविंद साडी सेंटर, लग्नाचा मुहूर्त आमच्या येथूनच सुरू होतो. अरविंद साडी सेंटर, आमचं दुकान गांधीनगर कोल्हापूर इथं आहे.
गाळा नंबर B16 न्यू श्री गुरु नानक मार्केट गांधीनगर कोल्हापूर. मोबाईल नंबर 9922 338500 आणि 8983 322222. बेलवलकर ज्वेलर्स, 40 वर्षांची परंपरा, सौंदर्याला तेज शुद्धतेचे. प्रोप्रायटर दीपक बेलवलकर. अविरत सेवा, शुद्ध सोने, मनोवेधक डिझाईन्स, खात्रीशीर दर, होलमार्क प्रमाणित. कल्प कॉर्नर, कांबळी गल्ली, बाजारपेठ, कणकवली. संपर्क 9422 434501 आणि 9890 111021. नमस्कार, मी शिवानी सोनार. तुम्हाला सगळ्यांना नवरात्रीच्या खूप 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 शुभेच्छा. हा व्हिडिओ करण्यामागचं कारण एकच आहे. मी माझ्या केसांबद्दलचं एक छोटंसं सिक्रेट तुमच्यासोबत शेअर करते. आम्ही रोज शूट करतो आणि शूट करत असताना केसांवर हिट इक्विपमेंट्स वापरले जातात, पण माझ्या केसांची काळजी घेण्यासाठी मला वेगळे कष्ट घ्यावे लागत नाही, कारण मी वापरते कृपा हेअर टॉनिक. हे पूर्णपणे आयुर्वेदिक आहे आणि अगदी माफक किमतीमध्ये अवेलेबल सुद्धा आहे. शुद्ध खोबरेल तेल आणि आयुर्वेदिक वनस्पतींचा वापर करून हे तेल बनवलं जातं. आयुर्वेदिक पद्धतीनुसार मंदाग्नीवर कोल्ड प्रेस पद्धतीनं हे बनवलं जातं. यामध्ये वडपारंबे, आवळा, ब्राह्मी, म्हाका, मेहंदी अशा वनस्पतींची शेती करून त्याचा स्वरस काढून हे बनवलं जातं. इतकंच नाही, तुमच्या जवळच्या मेडिकल स्टोअर्समध्ये किंवा जनरल स्टोअर्समध्ये हे अवेलेबल सुद्धा आहे. त्याच्यामुळे आजच घरी जाताना तुमच्या केसांसाठी घेऊन जा कृपा हेअर टॉनिक. अरविंद साडी सेंटर, लग्नाचा मुहूर्त आमच्या येथूनच सुरू होतो. अरविंद साडी सेंटर, आमचं दुकान गांधीनगर कोल्हापूर इथं आहे. गाळा नंबर B16 न्यू श्री गुरु नानक मार्केट गांधीनगर कोल्हापूर. मोबाईल नंबर 9922 338500 आणि 8983 322222. बेलवलकर ज्वेलर्स, 40 वर्षांची परंपरा, सौंदर्याला तेज शुद्धतेचे. प्रोप्रायटर दीपक बेलवलकर. अविरत सेवा, शुद्ध सोने, मनोवेधक डिझाईन्स, खात्रीशीर दर, होलमार्क प्रमाणित. कल्प कॉर्नर, कांबळी गल्ली, बाजारपेठ, कणकवली. संपर्क 9422 434501 आणि 9890 111021. तर आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण साध लाईव्ह. श्रीदेव माऊली पंचायतन देवस्थान शिरोडा याच्या माऊलीच्या रंगमंचावर हा कार्यक्रम संपन्न झाला आणि वेळ आली आता पारितोषिक वितरणाची. एकूण 25 स्पर्धकांनी सहभाग घेतला होता. सर्वांनीच खूप छान खेळ केला. सर्वजणीच विजयी आहेत, परंतु 3च पारितोषिक असतात. कधी कधी 4 असतात, कधी कधी 5 असतात. यावेळी 3 पारितोषिक आहेत. थोड्या जणींना थांबावं लागतं, परंतु वाईट वाटून घेऊ नका, कारण ही स्पर्धा नाही आहे तर विरंगुळ आहे. प्रथम पारितोषिक आहे सोन्याची नथ. सन्माननीय दीपकजी बेलवलकर, गेले कित्येक वर्षाची विश्वासाची परंपरा बेलवलकर ज्वेलर्स यांच्याकडून. द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक आहे अरविंद साडी सेंटर यांच्याकडून एक आकर्षक पैठणी, जी गांधीनगर कोल्हापूरवरून आलेली आहे आणि जी मिळेल ती खरोखर भाग्यवान विजेती असेल द्वितीय क्रमांकाची, कारण ही साडी आली आहे आई अंबाबाईच्या गावातून, अर्थातच करवीर नगरीतून. तृतीय क्रमांकावर पारितोषिक आहे, अर्थातच आकर्षक भेटवस्तू आहे कृपा हेअर टॉनिक यांच्याकडून, कारण त्यांचं म्हणणंच असं आहे आकर्षक भेटवस्तूमध्ये जे टॉनिक आहे ते आपण केसांना लावा आणि आपले केस बनवा मुलायम आणि निव्वळ स्वच्छ. बघूया कोण असेल विजेती, प्रथम, द्वितीय, तृतीय. अगदी काही वेळातच या ठिकाणी आपण हा पारितोषिक वितरण समारंभ संपन्न करूया. तत्पूर्वी आमच्या संपादक मॅडम सन्माननीय देवयानीताई वरसकर यांना मी विनंती करेन की या कार्यक्रमाच्या निमित्तानं कसा झाला कार्यक्रम आणि काय सांगाल या नारी शक्तीला, कारण हा जागर आहे स्त्री शक्तीचा, हा जागर आहे संपूर्ण महिलांचा आदरतेचा. कारण मुलगी जगली पाहिजे, कारण मुलगीच ही उद्याची सून आहे, मुलगीच ही उद्याची स्त्री आहे, मुलगीच उद्याची आई आहे, मुलगीच उद्याच्या सासूबाई आहेत आणि म्हणून मुलगी खूप महत्त्वाची आहे. नुसते त्या कलरचे दिवसाला शर्ट किंवा त्या कलरच्या साड्या नेसल्या म्हणजे झालं नाही, तर तो महिलेचा, तो त्या स्त्रीचा सन्मान केला पाहिजे, तरच होतो हा नवरात्र उत्सव. मी विनंती करेन सन्मान्य देवयानी वरसकर मॅडम.
धन्यवाद वालावलकर. खरं तर शिरोडा नगरीतल्या या तमाम सर्व प्रेक्षकांचे, या स्पर्धकांचे आणि या देवस्थानचे जे काही ट्रस्टी आहेत, सगळे पदाधिकारी आहेत, त्यांचे सगळ्यांचे मी मनपूर्वक आभार मानू इच्छिते की अत्यंत शॉर्ट पिरियडमध्ये आम्ही त्यांना सांगून देखील खूप चांगल्या पद्धतीने या कार्यक्रमाचं आयोजन इथे आम्हाला त्यांनी करून दिलं. त्याबद्दल सगळ्यात पहिल्यांदा या शिरोडातल्या श्रीदेवी माऊली पंचायतांच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना आणि ह्या सगळ्या स्पर्धकांना आणि सर्व प्रेक्षकांना खूप खूप टाळ्या. एक मला सांगावंसं वाटते की आत्तापर्यंत आमचे जे जे कार्यक्रम झाले, समोर सगळे जे बसलेले आहेत पदाधिकारी त्यांना आवर्जून मी सांगेन की आत्तापर्यंत आमचे जे जे कार्यक्रम झाले ते सगळे कार्यक्रम आमचे मेघाच्या ह्या पर्जन्याच्या अत्यंत घाबर म्हणजे त्या छायेखाली झाले. परवाच्या दिवशी वैभववाडीचा जो कार्यक्रम झाला तो तर असताना प्रचंड विजांचा कडकडाट, मुसळधार पाऊस, वारा जोराचा आणि त्याच्यातून आम्ही जात होतो. आम्हाला असे म्हणजे भीती वाटत होती की हा कार्यक्रम होईल की नाही होईल, होईल की नाही होईल. परंतु त्या देवीच्या कृपेने तो कार्यक्रम तिथे निर्विघ्नपणे पार पडला. परंतु आज येताना सुद्धा, आज ओरोसला सुद्धा दुपारी प्रचंड म्हणजे तडिताघाताचा इशारा दिलेला होता आणि त्याप्रमाणे तडिताघात झाला. प्रचंड विजा चमकत होत्या, मुसळधार पाऊस पडत होता. आम्ही निघेपर्यंत प्रचंड पाऊस होता ओरोसमध्ये. आम्हाला तेव्हाही वाटत होतं की तिथे काय परिस्थिती असेल आणि जर ओपन असं जर व्यासपीठ असेल तर काय करायचं. परंतु आश्चर्य वाटते मला की आम्ही ज्या वेळेस कुडाळ क्रॉस केलं त्याच्यानंतर आत्तापर्यंत इथे येईपर्यंत, हा कार्यक्रम संपेपर्यंत पावसाचं एक थेंबही आलेलं नाही आहे आणि ही त्या माऊली देवीचीच कृपा आहे असं मी म्हणेन. आणि या सगळ्या तुमच्या सगळ्या ह्या नारीशक्तीचं स्पिरिट की ज्याच्यामुळे हा कार्यक्रम आम्ही इथे अत्यंत उत्तमपणे आणि यशस्वीपणे इथे सादर करू शकलो. पुन्हा एकदा मी या माऊली देवी पंचायतांच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना, इथल्या सगळ्या स्पर्धकांना आणि उपस्थित सगळ्या प्रेक्षकांचे खूप खूप आभार मानते. कोकणचा नंबर 1 महा चॅनल तुम्ही पाहायला विसरू नका. आम्हाला सबस्क्राईब करा आणि निश्चितच या चॅनलवरच्या बातम्या आणि असेच रंगारंग कार्यक्रम तुम्ही बघत राहा. धन्यवाद. धन्यवाद मॅडम. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत या सर्व नारी शक्तीसाठी. मी पारितोषिक वितरण समारंभ करेन. तुम्ही तिथूनच सांगा म्हणजे तुमचा मान्यवर कोण आहे. ओके. तृतीय क्रमांकाची घोषणा पहिली होईल. क्रमांक 3 कोकण साथ लाईव्ह तर्फे हा जो खेळ पैठणीचा कार्यक्रम या ठिकाणी झाला त्याचं तृतीय पारितोषिकाचं स्वरूप आहे कृपा हेअर टॉनिक यांच्याकडून भेटवस्तू आणि हे बक्षीस दिलं जात आहे श्री अशोक परब, श्री विजय गुणाजी गावडे आणि सभागती देवयानी वरसकर यांच्या हस्ते. आणि हे बक्षीस जात आहे वालावलकर साहेब जाहीर करतील. अशोक परब आणि श्री विजय गुणाजी गावडे या दोघांच्या हस्ते हे बक्षीस दिलं जात आहे. आणि सौभाग्यवती देवयानी वरसकर या तिघांनी हे बक्षीस द्यायचं आहे. नाव आणि तृतीय क्रमांक राहिली कोण असेल? एनी गेस सांगू शकाल कोण असेल तृतीय क्रमांक? सर्वजणीच विजेती आहे. कोण असेल सांगू शकाल? तुम्ही इकडे खाली. हां ओके ठीक आहे मी सांगतो. चल तृतीय क्रमांक जिला मिळणार आहे कृपा हेअर टॉनिक यांच्याकडून आकर्षक भेटवस्तू. आता केस बनवा आपले मुलायम आणि निखळ स्वच्छ आणि सुंदर. आणि हे पारितोषिक विजेते आहे योगिता योगेश शेट्टी यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. तृतीय क्रमांक. मान्यवरांना विनंती करेल जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत योगिता ताईंसाठी. तिथे मॅडमांच्या त्या साईडला थांबा. योगिता ताई मॅडमांच्या हां तिथे त्या साईडला. या स्पर्धेतील दुसरं बक्षीस आहे पैठणी आणि हे बक्षीस देण्यासाठी मी निमंत्रित करतो श्री संदीप मोहन परब आणि श्री सदानंद पुंडलिक हाडके यांना. त्याचबरोबर सभागती देवयानी वरसकर या तिघांनी मिळून हे बक्षीस द्यायचं आहे. आणि हे बक्षीस दिलं जात आहे श्री वालावलकर साहेब या ठिकाणी जाहीर करतील. बक्षीस क्रमांक 2. द्वितीय क्रमांकाला कोण असेल सांगू शकाल? क्रमांक 2 कोण? अरे बापरे ते पण नाही आम्ही सांगणारच नाही. परंतु ती खरोखर भाग्यवान विजेती आहे कारण तिला मिळते अरविंद साडी सेंटर गांधीनगर कोल्हापूर यांच्याकडून एक आकर्षक पैठणी. आणि ही का आकर्षक पैठणी जरी असली तरी तिला महत्त्व एवढं आहे का सांगा? कारण ती अंबाबाईच्या गावामधून आलेली आहे. 3.5 शक्तिपीठापैकी एक आमची करवीर निवासिनी म्हणजे आई अंबाबाई तिच्या गावामधून ती आलेली आहे पैठणी. जरा आवाज कमी. आणि तिला साडी कुठून येते माहीत आहे तुम्हाला? सांगतो. शिरोडा नगरीमध्ये आई माऊलीच्या समोर अंबाबाईला पण साडी येते. हां
हिऱ्यांजरीत रत्नांची साडी असते. कुठून येते सांगा? तिरुपतीवरून येते. आणि तुमच्यासाठी साडी आली आहे अंबाबाईकडून. बघा किती भाग्य आहे बघा. माऊलीच्या बहुतेक हे शिरोड्यातील माऊली. आणि त्या दिवशी एक माऊली मंदिरात कार्यक्रम होता ना, दोडा मार्गला. वा, माऊली मंदिरात कार्यक्रम म्हटल्यावर आणि आकर्षक होतोच तो. तर द्वितीय क्रमांकावर राहिले तिला मी रवींद्र साडी सेंटर यांच्याकडून आकर्षक भेटवस्तू, गांधीनगर कोल्हापूर यांच्याकडून एक आकर्षक पैठणी. आणि द्वितीय क्रमांकाला राहिलेली आहे स्नेहा रामचंद्र कबरेज. साडी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. ही आकर्षक भेटवस्तू तुमच्यासाठी आहे. जवळजवळ राहा. आणि प्रथम क्रमांकाचं पारितोषिक मिळालेलं आहे. या स्पर्धेतील प्रथम पारितोषिक देण्यासाठी मी श्रीदेवी माऊली देवस्थानचे चारही विश्वस्त श्री अशोक परब, श्री विजय गुणाजी गावडे, श्री संदीप मोहन परब आणि श्री सदानंद पुंडलिक घाटकी यांच्या हस्ते बक्षीस दिले जात आहे. त्याचबरोबर सभागती देवायनी वरसकर या 5ही जणांच्या हस्ते हे बक्षीस प्रथम पारितोषिक आहे. सोन्याची नथ आणि भाग्यवान विजेते आहेत वालावलकर साहेब जाहीर करतील. आणि प्रथम क्रमांकावर राहिली आहे कोण? सोपं आहे आता सांगणं. सांगा तरी. हा, कमाल आहे. प्रथम सांगणं खूप सोपं आहे आता. कोण कोण कोण? मॅडम तुम्ही कोड्यातच टाकलं सगळं ना मगाच्या खेळामध्ये. कोण? प्रथम क्रमांकावर राहिली जिला मिळणार आहे आमचे लाडके परम मित्र दीपकजी बेलवलकर यांच्याकडून. बेलवलकर ज्वेलर्स प्रस्तुत आकर्षक सोन्याची नथ. आणि या वर्षीची माऊली श्रीदेवी माऊली पंचायतन देवस्थान शिरोडा या ठिकाणची प्रथम क्रमांकाची विजेती ठरली गावडे नम्रता नरसिंह हिच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. तिला मिळणार आहे आकर्षक सोन्याची नथ. मान्यवर आणि आमच्या संपदावर सर्व मान्यवर जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. बरं, नरसिंह गावडे आहेत का? आहेत. नरसिंह गावडे असतील तर व्यासपीठावर या. आहेत आहेत वाटतं. या लवकर या. कॅमेरा चालू ठेव. नरसिंह गावडे यांनी व्यासपीठावरती यायचं. सांगतो काय करायचं. थांबा. लवकर या लवकर या. या जमेल ना उचलून घ्यायला. या. राहिलेला प्रोटोकॉल तुम्ही पूर्ण करायचा. उचलून घ्यायचं. ओके. घे साईल आहे ना. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. गत बाजूला घ्यायचा. ओके. उचला. या वर्षीची प्रथम नम्रताईंसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. हा शॉट तुम्ही परत बघा. पुढे पाठी करून परत बघा. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत सगळ्यांसाठी, कारण सगळेजण विजेते आहेत. खूप छान खेळलात. तर अशाच एका कार्यक्रमाच्या निमित्तानं उद्या पण आम्ही एका गावामध्ये असून तुम्ही फक्त पाहत राहा कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. हा खेळ रंगला पैठणीचा. हा खेळ रंगला. खेळ पैठणीचा कोकण 7 लाईव्हचा खास शो नवरात्री निमित्त येतोय तुमच्या तालुक्यात. आहात ना रेडी?